हरे हरे कृष्णा. सर्व भक्तांचं इस्कॉन बेंगलोरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आपण चौथ्या अध्यायाचा उर्वरित भाग आज अभ्यासणार आहोत. त्याआधी आपण गुरूंच्या चरणी प्रणाम करूया, मंगलाचरण गाऊया आणि त्यानंतर आपल्या अभ्यासाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिने इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्रीमद् भगवद गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. श्री गुरु महाराज की जय. श्री कृष्ण. सर्व भक्तांचं आपल्या इस्कॉन बेंगलोरच्या वतीनं सुरू असलेल्या अध्ययनाच्या दुसऱ्या टप्प्यासाठी हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण जो आपला चौथा अध्याय होता तर त्याचा उर्वरित जो भाग आहे तर त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. मग आता हा जो आपला जो श्लोक आहे तर त्याच्यापासून आपण सुरुवात करूया. समोर स्क्रीनवर आपल्याला दिसेल. एकच मिनिट. पण 21 नंबरच्या श्लोकावर 21 नंबरच्या श्लोकापासून सुरुवात करूया. हा माताजी तो वाचवे. हरे कृष्ण. येस माताजी. हरे कृष्णा. सॉरी, कदा शेअर झालं नव्हतं, म्हणजे नसेल दिसत तुम्हाला, क्षमा प्रार्थी. निराशीर्यत चित्तात्मा त्यक्ते सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टीवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूकरिताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पाप कर्मांनी प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. खूप छान वाचलं. तर आता आपण हा भाग समजून घेऊया की असा जो ज्ञानी मनुष्य असतो कसा, तर निराशीर्यत चित्तात्मा असं म्हटलंय की ज्यांनी
आपलं जे मन आहे ना, तर ते कसं आहे तर नियंत्रित केलेलं आहे. असा जो ज्ञानी मनुष्य आहे, त्यानं नियंत्रित मन केलंय, तर अशा बुद्धीद्वारे तो कर्म जेव्हा करतो, तर तो आपल्याकडे असणाऱ्या सगळ्या गोष्टींच्या स्वामित्वाचं म्हणजे तर ती स्वामित्वाची जी भावना असते त्याचा त्याग करतो. आणि मग जीवनाच्यासाठी आपल्याला जेवढ्या आवश्यक वस्तू आहेत जीवनोपयोगी, त्याच्यासाठीच तो फक्त कर्म करतो. म्हणजे असं जे कर्म आहे मग ते कधी पापकर्म ठरत नाही किंवा त्याने प्रभावित होत नाही. म्हणजे काय, ते आपण समजून घेऊया की कृष्ण भावनेमध्ये मनुष्य जेव्हा येतो, तर तो आपल्या चांगल्या वाईट कुठल्याच कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाही. तो काय करतो, त्यांना आपलं मन बुद्धी पूर्ण नियंत्रित केलेलं असतं. कसं, तर प्रत्येक कर्म आहे ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी केल्यामुळे त्याचं कर्मफळ जे आहे ते सगळं कृष्णांना अर्पण होत असतं. आणि मग कृष्ण जे आहेत तर त्यांचा आपण अंश आहोत. त्या नात्याने आपण त्यांचा सेवक म्हणून कार्य करत असतो, नक्की नाही. म्हणजे भगवानच काय करत असतात, आपल्या अंशाकडून आपल्या स्वतःसाठी एक प्रकारे हे कार्य करून घेत असतात. मग जेव्हा आपल्या हाताची हालचाल होते, तेव्हा आपण स्वतःच्या इच्छेने नाही करत, तर आपल्या हालचालीला संपूर्ण शरीराचा प्रयत्न असावा लागतो, मग हालचाल होते. त्याच्या पाठीमागे नसा आहेत स्नायूंची, मग त्या नसा ज्या आहेत म्हणजे चेतातंतू, तर ते जे आहेत ते नसांपर्यंत सिग्नल्स आणतात. मग तिथून त्या स्नायूंना जो आहे तो आदेश मिळतो. म्हणजे अशा पद्धतीने सगळ्या शरीराचे प्रयत्न असतात. मग कृष्ण भावनावेद मनुष्य नेहमी भगवान यांच्या इच्छेनुसारच कृती करतो. म्हणजे वैयक्तिक इंद्रिय तृप्ती तर बिलकुल करत नाही, त्याला तशी इच्छा पण होत नाही. मग एखाद्या यंत्राचा भाग जसा कार्य करत असतो ना, की तो यंत्राचा भाग कसा आहे तर तो व्यवस्थित ठेवण्यासाठी त्यात कसं तेल घालून त्याची स्वच्छता करावी लागते, त्याप्रमाणे मग तो काय करतो, भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो. आणि त्याद्वारे काय करतो, की त्या म्हणजे ती सेवा म्हणजे काय आहे, तर ते एक प्रकारचं इंधन आहे, की त्याद्वारे तो काय करतो स्वतःला जो आहे कृष्ण भावनेमध्ये ठेवत असतो. पहा म्हणजे अशा पद्धतीने आपलं जे कर्म आहे तर ते कृष्ण भावना व्यक्त करत असतो. आणि म्हणून तो कर्मफळापासून काय मुक्त राहतो, शुद्ध राहतो. आणि मग आता असा जो असतो, तर त्याला मग अशा व्यक्तीला ना कुठली स्वामित्वाची भावना असते, कारण जे काय ते भगवान यांचं आहे आणि त्यांच्या संतुष्टीसाठी मला जे काही मिळणार ते सगळं भगवानांना अर्पण करेन, त्याचा काही भाग अर्पण करेन, म्हणजे असं घडतं. किंवा जे काही ते भगवान यांचं आहे असं समजल्यावर आपली इंद्रिय जी आहेत ते म्हणजे आपण आपल्याला मिळालेल्या शरीरासहित सर्व काही, म्हणजे आत्मा तर आपल्या भगवानांचा अंश आहे, पण शरीराचं हे सगळं काही भगवान यांनीच प्रदान केलंय हे जेव्हा आपल्याला समजतं, त्यावेळेला काय करतो मनुष्य, मन जे आहे तर त्याला नियंत्रित करेल किंवा इंद्रिय नियंत्रित होतील आणि त्याची बुद्धी आहे तर ती संयमित होईल. आणि ते जे आहे असा व्यक्ती जो आहे तर तो काय करेल, आपली सगळी इंद्रिय मन बुद्धी, जे आपला आत्माच त्यांच्या श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये जो आहे तो स्वतःला संलग्न करेल. मग आपोआपच ही सगळी इंद्रिय मन बुद्धी ही नियंत्रित येतील, कारण ती स्वतःला संलग्न करतील भगवत सेवेमध्ये. आणि त्यामुळे तो फक्त आपल्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या मिळवण्यासाठीच फक्त प्रयास करतो. म्हणजे तो असं नाही विचार करत की काहीही करून मला CEO व्हायचंय, काहीही करून मला मोठा अब्जाधीश व्हायचंय, काहीही करून मला म्हणजे माझ्या आयुष्यातलं जे गोल आहे की मी मोठा लक्षाधीश झालं पाहिजे, असं मिळवायचंय मला, IIM व्हायचंय, मला IIT व्हायचंय, मला असं बनायचंय, मला मोठी कंपनी स्थापना, असं काही नाही विचार करत. तो फक्त जीवनावश्यक वस्तू जेवढ्या आहेत गरजा, आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी ते पण, आणि ते जे शरीर आहे तर ते शरीर जे आहे तर ते भगवत सेवेमध्ये आपण म्हणजे त्या शरीराने म्हणजे आपण सेवा करू शकतो, स्वतःला ते शरीर संलग्न करू शकतो. कारण भगवानांची कशी सेवा करतो आपण, मनाने बुद्धीने वाणीने अशा पद्धतीने. मग ह्यासाठी जे शरीर आहे तर त्याद्वारे आपण सेवा कर्म करत असतो, हो की नाही. मग ह्यासाठी तो जीवनावश्यक वस्तूंकरताच फक्त कर्म करतो. कुठल्या त्याला अशा मोठ्या अपेक्षा नसतात, कारण तो सदैव शांत असतो. त्यामुळे त्याच्याकडनं कुठलं पापकर्म पण होत नाही किंवा अशा कुठल्या पापाच्या कर्माने प्रभावित होत नाही. म्हणजे काय, ते पापच होत नाही तर त्याचा फलदायी परिणाम येणारच नाही ना. म्हणजे मनुष्य काय करतो, त्याला असणाऱ्या आसक्ती जोपर्यंत असतात ना तोपर्यंत अशी कर्म करत असतो. त्यांच्या आसक्ती सगळे संपलेलेच असतात, नष्ट झाले, ते कृष्णांकडेच आसक्ती असते. कृष्ण कथेमध्येच त्याला आसक्ती वाढलेली असते, कृष्णाच्या सेवेमध्येच आसक्ती वाढलेली असते. त्यामुळे काय होतं की तो जो आहे तर तो अशा कुठल्या गोष्टींनी प्रभावित होत नाही. मग आपण इथे
समजून घेऊया. म्हणजे की एखादा पशु आहे तो काय करतो, तर स्वतः म्हणजे स्वतः पशुचा त्या मालक असतो आणि त्याचा मग तेव्हा स्वतःच्या शरीरावर पण अधिकार नसतो. मग आपण मनुष्य प्राणीच आहोत आणि आपला स्वतःच्या शरीरावर पण अधिकार नाही. सगळं भगवान यांचंच आहे आणि म्हणजे आपल्या हृदयात पण भगवान आहेत. मग आता भौतिकातलं उदाहरण घेतलं, तो पशु असतो त्याचा जो मालक असतो निष्ठुर बनला तर तो त्याला कत्तलखान्यात पण पाठवेल, हो की नाही? त्याची हत्या पण करेल. मग तो पशु काही नाही, गुमान सगळं करून घेतो जे काय असेल ते, हो की नाही? मग तसं म्हणजे पशुला काही वास्तविक स्वातंत्र्य नसतं. तसंच आहे आपलं, आपल्या हृदयात भगवान आहेत आणि त्यांच्या इच्छेने सगळं घडतं. म्हणजे तसं काही आपल्याला वैयक्तिक स्वातंत्र्य जे आहे पशुला कसं असतं, तर अशा पद्धतीचं जे आहे. तर हे म्हणजे हे उदाहरण काय घ्यायचं, तर अशा पद्धतीनं भक्त वागत असतो, की जसं पशुला वैयक्तिक स्वातंत्र्य नसतं, तसं भगवान यांनी आपल्याला वैयक्तिक स्वातंत्र्य दिले. त्यात ते पक्षपात करत नाहीत. आपलं कर्म करण्याचं जे आहे दायित्व ते आपल्यावरच असतं. प्रत्येक जीवात्म्यावरच असतं त्याचं कर्म करण्याचं दायित्व. काल आपण अभ्यासलं. पण असा जो भक्त असतो तो कृष्णावर पूर्णपणे आश्रित होतो आणि त्यामुळे त्याच्या कर्माचं दायित्व आणि त्याच्या कर्मफळांचं दायित्व भगवान यांच्या वरती येतं पहा. आणि मग भगवानच्या आश्रयाला गेल्यामुळं काय होतं, तो आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर संलग्न झालेला असतो आणि त्यामुळे तो काय करतो, की भगवानांच्या भक्तिमय प्रेम सेवेमध्ये रममाण होतो. पण जो असं संलग्न झालेला नसतो व्यक्ती, तो काय करतो, भौतिक गोष्टी मिळवण्यासाठी म्हणजे आसक्ती असतात त्याच्यामध्ये मिथ्या अहंकार असतो आणि मग त्यामुळं तो ह्याच गोष्टी दिवस-रात्र मिळवण्यासाठी असा जो व्यक्ती असेल, तर तो न संपणाऱ्या इच्छा आणि आकांक्षापोटी मला हे पाहिजे, ते पाहिजे, असं घर पाहिजे, गाडी पाहिजे, अजून गाड्या पाहिजेत, अजून प्रॉपर्टी पाहिजे, अजून शेती पाहिजे, असं सगळं सगळं मिळवण्यामध्येच तो गुंतलेला असतो. मग आणि धन प्राप्त करण्यामध्ये. मग अशा पद्धतीनं असा जो असतो कृष्ण भावनेमध्ये नसतो तो व्यक्ती असतो. पण कृष्ण भावनेमध्ये जो पूर्णतः म्हणजे जो संलग्न आहे, तर तो अशा कुठल्याही वाममार्गांचा अवलंब करत नाही. आणि त्यामुळे तो कुठल्या भौतिक पापाने दूषितच होत नाही. तो नेहमी कर्माच्या म्हणजे बंधनातून मुक्त राहतो. मग हा भाग आपण इथे समजून घेतला. आता पुढे जाऊ आपण कोणत्यातरी पुढच्या श्लोकावर येऊ. हा हा, मग त्याच्या हा श्लोक वाचू. Yes. यदृच्छालाभसन्तुष्टः द्वन्द्वातीतविमत्सरः समसिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो, जो द्वंद्वापासून मुक्त असून मत्सर करत नाही, तसेच जो यशा अपयशामध्येही स्थिर असतो, तो सर्व प्रकारची कर्मे करीत असूनही त्यामुळे कधीच बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथं आपण समजून घेऊया, की जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट होतो. म्हणजे काय, कृष्ण भावनाभावित मनुष्य जो आहे ना, तो आपल्या शरीराचं पालन पोषण करण्यासाठी सुद्धा विशेष काही प्रयास करत नाही. सगळं मुबलक मिळत असतं. हवा निसर्गातून मिळते श्वास घ्यायला, पाणी आहे, हो की नाही? म्हणजे आपल्याला जे काही आवश्यक लागणार आहे जीवनावश्यक वस्तू, ते सगळ्या त्याला कृष्ण कृपेने मिळत असतात. मग त्यामुळं जे काही आहे फळावळ आहे, भाज्या आहेत, हे सगळ्यामुळं तो सहज पण जे काही लाभ मिळतात संतुष्ट होतो आणि मग तो कशाची याचना करत नाही, कोणाकडून ऋण घेत नाही. म्हणजे आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे सांगितले, कोणाकडून ऋण घेऊ नये, कशाचे ह्याचं कारण काय आहे, तर ह्या न संपणाऱ्या आसक्ती आहेत आपल्या भौतिक स्तरावरच्या. तर ह्या ज्या आहेत तर ह्यांना जे आहेत तर त्यांना आळा घालण्यासाठी हे ह्या पद्धतीचे हे जे आहेत तर ही तत्व आहेत. म्हणजे काय, की कोणाकडून ऋण आपण का घेतो, आपल्या ज्या इच्छा आहेत आणि आसक्ती ते संपत नाहीत आणि ते पूर्ण करण्यासाठी आपण ऋण घेतो दुसऱ्यांकडून आणि मग याचना कधी करतो मनुष्य, त्याच्याकडे एखादी गोष्ट नसते तर तो मागतो. मग अशा पद्धतीचं त्याच्यासाठी काही राहतच नाही, कारण त्याला सगळं काही भगवत कृपेनं प्राप्त होत असतं आणि आपल्या क्षमतेनुसार तो काय करतो, प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि प्रामाणिक कष्टानं जे काही प्राप्त होतं ते संतुष्ट होतं. मग हा जो आहे तो कृष्ण भावनाभावित व्यक्ती म्हणजे त्यांनी जाणलेलं असतं, की आपल्याला जे काही आपल्या कर्मामुळं मिळणार आहे ते भगवान यांच्या इच्छेमुळंच ते कर्म होणार आहे आणि त्यामुळं त्यापासून जे प्राप्त होणार त्यांनी तो संतुष्ट राहतो. म्हणजे कृष्ण भावनेच्या म्हणजे जो कृष्ण भावनेमध्ये जो सेवा करणारा व्यक्ती असतो, तर त्याने जाणलेलं असतं, की सगळी संपत्ती भगवान यांची त्यांच्या इच्छेनुसार ते आपण जे काही कर्म आपल्याकडून भगवान यांच्या इच्छेनं होईल, त्यानुसार त्याचं जे काही फलित आहे ते भगवान यांच्या इच्छेनंच जे काही मिळणार आहे ते आणि तो भगवत प्रसाद आहे त्यामुळे तो समाधानी असतो. पण
आपण पाहिलं की उदरनिर्वाहाच्या संदर्भात म्हणजे तो स्वतंत्र असतो, पण संतुष्ट असतो जे काही मिळेल त्यात. पण आपण पाहिलं की भौतिक स्तरावर कसं आहे की लोक जे आहेत ते पैसे, प्रॉपर्टी, जागा, जमीन, जुमला ह्याच्यासाठी किती भांडत असतात. भावाभावामध्ये, बहिणी बहिणीमध्ये भांडण असतात, कुटुंबामध्ये अशी भांडण असतात. आणि अगदी कुत्र्या मांजरासारखी. खरे तर ही संपत्ती कुणाची आहे? भगवानांची. इथे आपण भाड्याच्याच घरात राहतो. म्हणजे आपल्याला शरीर सुद्धा दिलंय भगवान यांनी. भगवानांच्या म्हणजे भौतिक जी म्हणजे मायाशक्ती आहे तिने ते शरीर दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे सुद्धा भाड्याचंच मिळालेलं आहे एक प्रकारे शरीर. आत्मा जो आहे तो भगवान यांचाच अंश आहे आणि भगवान यांच्या इच्छेनंच सगळं घडत असतं. म्हणजे आपल्या इथे काहीच असं नाहीये. आणि आपल्याला जे काही मिळालंय या सृष्टीवरती म्हणजे भौतिक सृष्टीमध्ये जागा, जे जे काही शिक्षण, संपत्ती जे काही हे भगवान यांच्या इच्छेनं, मग ते घेऊन आपण संतुष्ट झालं पाहिजे. पहा म्हणजे रस्त्यावरती जर धान्याचे म्हणजे दाणे असे सांडलेले असतील पोत्यातून, तर जाणारे येणारे पक्षी काय करतात? तेवढाच दाणा टिपून आपल्या चोचीत जेवढा येईल तेवढाच घेऊन जातात. जेवढी आवश्यकता आहे तेवढी. आपण निसर्गातून हे शिकलं पाहिजे अशा जीवांकडून. पण मनुष्य काय करतो? येतो आणि त्या पोत्यातलं सगळं सांडलेलं ते सगळं पोतच भरून घेऊन जातो आपल्या गाडीतून. म्हणजे ही न संपणारी आसक्ती म्हणजे इच्छा, स्वार्थ म्हणजे भोग करण्याची वृत्ती आहे. मग अशी वृत्ती जी आहे ते कृष्ण भावनाभावित व्यक्तीमध्ये नसते. पहा म्हणजे तो उदरनिर्वाहासाठी स्वतंत्र असतो, पण अशा आसक्तीने तो गांजलेला नसतो. तर तो संतुष्ट असतो पूर्णत्व. आणि त्यामुळे तो द्वंद्वापासून मुक्त असतो. म्हणजे काय की इच्छा आणि द्वेष असे जे द्वंद्व असतं ना, म्हणजे किंवा म्हणजे असे जे असतात ते ते कधी असतं जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट मिळण्याची इच्छा असते आणि ती मिळाली नाही तर आपण ती ज्याच्याकडे आहे त्याचा पण द्वेष करतो. आणि मिळाली नाही त्याबद्दल पण जो आहे तो क्रोध असतो. हो की नाही? आपण ते चक्र अभ्यासलंय. म्हणजे एक मोह आसक्ती जी आहे ती आपल्याला मोहाकडे नेते आणि त्यामुळे बुद्धी जी आहे ते भ्रष्ट बनते आणि चुकीचं कार्य घडतं. मग मत्सर किंवा लोभ हे सगळे जे आहेत तर हे सगळे विकार उद्भवतात हे सगळ्यातून. मग असं त्याला कुठलेही विकार नसतात. तो कधीच विचलित होत नाही आणि कृष्ण भावनेमध्ये किंवा कृष्णाच्या सेवेमध्ये अडथळा येईल असं बिलकुल तो वागत नाही. म्हणजे तो जे काही आहे ते भगवत सेवेप्रित्यर्थच करत असतो. म्हणजे प्रत्येक कर्म जे आहे ते त्याच्या म्हणजे त्याचं जे आहे ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी बनतं. मग शीत उष्ण, सुख दुःख अशा रूपात भौतिक जगतामध्ये आपण द्वंद्व अनुभवतो. पहा म्हणजे कधी तो भौतिक स्तरावर मनुष्य सुखी होतो, दुःखी होतो, असं होत राहतं. मग अशी कर्म जी आहेत की जी श्रीकृष्णांना संतुष्ट करतील ही कर्मच तो करतो. त्याला त्यात संकोच वाटत नाही आणि म्हणून तो यश अपयशाच्या पलीकडे गेलेला असतो. आणि तो मनुष्य जो आहे तर तो कसा असतो? कृष्णांना संतुष्ट करून त्या दिव्य आनंदामध्ये स्थित झालेला असतो. मग ही जी लक्षणं आहेत ना, ही दिव्य ज्ञानामध्ये स्थित होण्याची आहेत. दिव्य ज्ञान म्हणजे काय? तर ज्ञान म्हणजेच कुठलं? तर भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करून त्याद्वारे जे म्हणजे भगवत ज्ञाना म्हणजे भगवान यांच्याविषयी ती सेवा कशी करायची आणि त्याद्वारे भगवानांच्या सेवेमध्ये उन्नत होऊन भगवानांची कृपा कशी संपादन करायची हे म्हणजे दिव्य ज्ञान. मग ही सगळी त्याची लक्षणं आहेत. मग आपण समजून घेऊया की असं का बरं घडतं? तर आपण लक्षात घेऊया की आपलं जे कर्म आहे ना, तर ते कर्म जे आहे तर त्याचं जे फळ आहे तर ते जे आहे तर ते आपण भगवान यांना जोपर्यंत अर्पण करत नाही किंवा भगवान यांच्यासाठी कर्म करत नाही तोपर्यंत ते शुद्ध नाही होऊ शकत. म्हणजे अशुद्ध आहे आपलं कर्म. अशुद्ध पद्धतीनं झालं त्याचं फळ अशुद्ध झालं, प्रदूषित. आपण प्रकृतीच्या 3 गुणांमध्ये आहोत. मग त्यामुळे काय झालं की आपलं अस्तित्व अशुद्ध झालं. म्हणजे आपल्या आत्म्याभोवती ही सगळी अविद्येची कामाची आवरण आहेत, काल आपण अभ्यासली. मग त्यामुळे पुढे काय झालं की अस्तित्व अशुद्ध आहे त्यामुळं आपली बुद्धी अशुद्ध राहिली. म्हणजे ती भौतिक बुद्धी झाली, इंद्रिय तृप्ती करणारी आणि मायाशक्तीने भ्रमित होणारी. आणि मग ही बुद्धी अशुद्ध जर राहिली तर काय होतं की आपल्याला दिव्य ज्ञान नाही मिळू शकत. हे ज्ञान पण भौतिक जगतातलं अशुद्ध ज्ञानच राहतं. मग आपल्याला जर ज्ञान शुद्ध हवंय, असं दिव्य ज्ञान हवंय तर आपल्याला काय करायला लागेल? आपलं जे कर्म आहे त्याचं फळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी अर्पण करायला लागेल. म्हणजे कर्म आहे ते कृष्णांसाठी करायचं, त्याची फळं कृष्णांच्या संतुष्टीसाठी अर्पण करायची. मग ह्याला म्हणायचं कर्मयोग. मग कर्मयोग आहे हाच आपल्याला ज्ञान योगाकडे नेईल. आणि ज्यावेळेला मग असं शुद्ध होत जाईल आपलं कर्म आहे ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी केलं की ते शुद्ध होऊन त्याचं कर्मफळ पण शुद्ध होईल ना. आणि मग त्यामुळे काय होईल? आपलं अस्तित्व शुद्ध बनेल. आपलं
आणि मग त्यानंतर काय होईल, आपलं अस्तित्व शुद्ध जर बनलं तर मग आपली बुद्धी शुद्ध बनेल, म्हणजे ती स्पिरिच्युअल इंटेलिजन्स म्हणतो आपण, विवेकी होईल. आणि मग त्याच्या पुढे काय होईल, त्यामुळे आपल्याला ज्ञान मिळेल, ते पण शुद्ध असेल, म्हणजे त्या दिव्य ज्ञानामध्ये आपण स्थित होऊ. असं दिव्य ज्ञान आहे. तर त्यामध्ये जेव्हा आपण स्थित होतो तेव्हा हे सगळं आपल्याला समजतं, आणि मग आपण ह्या द्वंद्वापासून, म्हणजे या द्वंद्वामध्ये पडत नाही, विचलित होत नाही. मग आता आपलं कसं होतं की आपल्याला हे, म्हणजे आपण दिव्य ज्ञानामध्ये, म्हणजे अशा शुद्ध ज्ञानामध्ये स्थित नसल्यामुळं आपल्याला हे काय सांगतायत भगवानाचे उपदेश काय आहेत हे पण समजू येत नाही, आणि आपण काय करायला पाहिजे हे पण समजू येत नाही, कारण ते भौतिक स्तरावरच राहतं, म्हणजे प्रदूषित राहतं. आणि ह्यासाठी आपण दिव्य स्तरावर येणं, दिव्य ज्ञानामध्ये स्थित होणं आवश्यक आहे. म्हणजे तर ही जी आहेत, तर ही अशा पद्धतीने दिव्य पुरुषाची लक्षणं असतात. त्याचं उदाहरण म्हणजे श्रीवास पंडित, जे पंचतत्व आहे ना, तर त्यामध्ये श्रीवास पंडित आहेत. तर ते जे नारद मुनींचा अवतार आहे. तर एकदा काय झालं, चैतन्य महाप्रभूंचं त्यांच्या घरी कीर्तन सुरू होतं, आणि त्यांचा मुलगा जो आहे, तर त्याचा मृत्यू झाला. मग आता कीर्तन सुरू असताना भगवान यांच्या कार्यात अडथळा नको संकीर्तनात, म्हणून त्यांनी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही कोणी सांगू नका भगवान यांना की त्याचा मृत्यू झालाय, आणि त्याच्यामध्ये अडथळा नकोय भगवानांच्या सेवामध्ये. मग थोड्या वेळाने चैतन्य महाप्रभू, भगवान आहेत, अंतर्यामी आहेत, ते जाणतात चैतन्य महाप्रभू म्हणजे, तर ते म्हणाले की इथे काहीतरी दुःखद घटना घडली असं मला वाटतंय. मग भक्तांनी सांगितलं की श्रीवास पंडित आहेत, त्यांचा मुलगा जो आहे तो मृत्यू पावलाय. मग श्रीवास पंडितांना ते म्हणाले की तू का बरं मला सांगितलं नाहीस. तर ते म्हणाले की दिव्य स्तरावरचं कीर्तन सुरू होतं, आणि ती भगवान तुमच्या चरणी सेवा सुरू होती, त्या सेवेत अडथळा नको म्हणून मी ते सांगितलं नाही. मग भगवान जे आहेत तर ते म्हणाले की तू खरा प्रामाणिक भक्त आहेस, की जो भगवत सेवेचा विचार करतो फक्त. आणि त्यामुळे ते खूप प्रसन्न झाले. आणि मग त्यांनी काय केलं, त्यांना सांगितलं, त्यांना आशीर्वाद दिला की म्हणजे तुझ्या घरी तुला कधीही दारिद्र्य येणार नाही. आणि जे आहे तर म्हणजे तू स्वतः एक शुद्ध म्हणजे भक्त आहेस, तर म्हणजे तू भक्तीच्या स्तरावर तू उन्नत होशीलच. आणि त्याचबरोबर तुझ्या म्हणजे इथे म्हणजे तुझ्या इथे अंगणामध्ये, म्हणजे तू सदैव तुझ्या अंगणामध्ये मी संकीर्तन करेन, म्हणजे सदैव तुझी माझ्यावर कृपा राहील अशा पद्धतीने. आणि तू स्वतः पण भक्ती मार्गाचं आचरण करून उच्च स्तरावर जाशील, हे तर त्यांनी सांगितलं, म्हणजे अहेतुकी कृपाच केली भगवान यांनी. मग आणि त्यावेळेला काय घटना घडली, मग भगवान यांनी काय केली, लीला केली त्यावेळेला आपल्या दिव्य स्तरावर, म्हणजे भगवान हे दिव्य स्तरावर आहेत, त्यांनी काय केलं, त्या जीवात्म्याला जिवंत केलं, आणि त्याच्या वाणीतून बोल बोलवून घेतले. तर त्यांनी काय, मग तशी लीला केली. मग त्यावेळेला तो जो आहे, ते मूल आहे, ते बोलायला लागलं. आणि ते म्हणाले माझे कुठल्या जन्मात तुम्ही किती वेळा आई वडील झाला मला माहिती नाही, आणि मी कुणाचा नाही मुलगा, आणि कोणी माझे आई वडील नाहीत, अशा पद्धतीनं आत्म्याचं जे ज्ञान आहे, तर ते जे आहे तर त्यांनी जे आहे तर ते त्या मुलाच्या तोंडून म्हणजे सगळं अशा पद्धतीचं मार्गदर्शन करून घेतलं. आणि त्यामुळे सगळ्या भक्तांना पण मार्गदर्शन मिळालं. आणि त्यानंतर त्यांनी जे आहे ते श्रीवास पंडित यांना आशीर्वाद दिले. मग असा असतो तो भक्त, म्हणजे कुठल्याही तो पाशामध्ये गुंतत नाही भौतिक स्तराच्या, यश अपयश सुख दुःख अशा कुठल्याही गोष्टीत, म्हणजे हे माझे हा माझा मुलगा आहे, ही माझी पत्नी आहे, अशा कुठल्याही स्तरावर तो स्वतःला म्हणजे जो आहे तर तो गुंतवून घेत नाही किंवा विचलित होत नाही, केवळ भगवत सेवा एवढाच विचार करतो. मग असा जो भक्त असतो तर तो कर्म करीत असतो कधी बद्ध होत नाही. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा माताजी वाचूया श्लोक. हरे कृष्ण. गत हरे संगस्य कृष्ण. मुक्तस्य हा गत हा वाचा ना. संगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितस्य चेतसः यज्ञायाचरत कर्म समग्रं प्रविलीयते. जो मनुष्य प्राकृतिक गुणांपासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे, त्याची कर्म सर्वथा दिव्यत्व प्राप्त करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. तर आता तो प्रकृतीच्या 3 गुणांपासून मुक्त झाला, म्हणजे तो अनासक्त, म्हणजे 3 गुणांपासून मुक्त झाला, त्याच्या पलीकडे गेला आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे. म्हणजे भगवान यांच्या दिव्य ज्ञानामध्ये स्थित झाला आणि त्यामुळे त्याची कर्म जे आहे ते दिव्यत्व प्राप्त करतात. म्हणजे पूर्णपणे कृष्ण भावनामय झालेला मनुष्य हे सगळ्या द्वंद्वातून मुक्त होतो आणि प्रकृतीच्या 3 गुणांच्या पण पलीकडे जातो आणि मग श्रीकृष्णांशी संबंधित असलेल्या आपली जी स्वरूप स्थिती आहे, आपली आध्यात्मिक स्वरूप स्थिती काय, आपण भगवानांचे जे आहे ते चित्कण आहोत, जीवात्मक अंश आहोत. तर हे जाणतो आणि तो मुक्त होतो आणि मग तो कृष्ण भावनेतून कधीही विचलित नाही होत. त्याचं प्रत्येक कर्म हे भगवानांच्या संतुष्टीसाठी घडतं आणि हे कर्म म्हणजे यज्ञच असतं पहा. म्हणजे जो यज्ञ आहे तो विष्णूंच्या संतुष्टीसाठी केला जातो आणि त्यामुळं असं जे कर्म आहे त्यामुळे जी फळं प्राप्त होतात तर ती यज्ञ म्हणून विष्णूंच्या संतुष्टीसाठी केली जातात. त्यामुळे ते पण दिव्यत्व प्राप्त होतं त्याला. म्हणजे कर्मफळ हे निश्चितच दिव्यत्वामध्ये विलीन म्हणजे काय, भगवान यांच्या संतुष्टीसाठी झाली ती, म्हणजे ती आध्यात्मिक बनली आणि त्यामुळं त्या कर्त्याला म्हणजे जो असा भक्त आहे कृष्ण भावना होय, त्याला कुठल्याही कर्माचे परिणाम नाही भोगायला लागत, उलट तो भक्ती मार्गावर जे आहे तो अग्रेसर होतो. ते आपण समजून घेऊया की भगवान जे आहेत तर त्यांच्या चरण कमलांच्या सेवेमध्ये हे गायी सगळ्या सेवा करायच्या पहा. हे पण जीवात्मे आहेत एक प्रकारचे, भगवत भक्त ते. तर ते सदैव भगवान यांच्या चरण कमलांच्या आश्रयासाठी असायचे आणि त्यांच्या चरणी सेवा करायचे. मग असे जे भक्त आहेत त्यांची प्रत्येक कर्म हे भगवान यांच्या संतुष्टीसाठी असतं. म्हणजे भगवान यांच्यासाठी गायी जेव्हा गोठ्यात जायचे भगवान, तर त्यांच्या स्तनातून आपोआप दुधाच्या धारा सुरू व्हायच्या आणि भगवान जे आहेत ते दुग्धपान करून घ्यायचे. म्हणजे असं प्रत्येक कर्म जे आहे ते भगवान यांच्या संतुष्टीसाठी. म्हणजे अशा पद्धतीने त्यांचं कर्म घडायचं. म्हणजे पहा, म्हणजे असा जेव्हा जीवात्मा ह्या स्तरावर उन्नत होतो तर त्याला कुठलेही भौतिक म्हणजे परिणाम जे आहेत ते भोगावे लागत नाही. आता पुढे जाऊ. मग पुढच्या श्लोकामध्ये हा, मग आता ह्या श्लोकामध्ये काय म्हटलंय की ब्रह्मार्पणम ब्रह्महवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मेव तेन गंतव्यम ब्रह्म कर्म समाधीनं. म्हणजे काय की कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चित भगवधामाची प्राप्ती होते, कारण आध्यात्मिक क्रियात तो सर्वस्वी निमग्न झालेला असतो. मग आता आध्यात्मिक क्रियामध्ये हवन सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचं असतं आणि हवी सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाची. आता हे कसं समजून घ्यायचं, तर आपण अगदी थोडक्यात समजून घेऊया. कृष्ण भावना होऊन जी कर्म केली जातात तर ते केवळ आणि केवळ आध्यात्मिक स्तरावर उन्नत होण्यासाठी. आणि मग आता भौतिक विकारामध्ये बद्ध जीव गुरफटतो, हो की नाही, आणि त्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर तिथं कृष्ण भावनाच हवी. म्हणजे काय की दुधाचे पदार्थ प्रमाणापेक्षा अधिक खाल्ल्यामुळे एखादा मनुष्य काय होईल, त्याला पोटाची व्याधी होईल, पोटात म्हणजे पोटदुखी होईल, इन्फेक्शन होईल. पण म्हणजे दुधाचे पदार्थ आहेत तर ते दह्याने बरे केले जातात, त्याच्यावर उपचार म्हणजे दही आहे. तसं आपल्यासारखे जे विषयाने म्हणजे विषय वासनाने बद्ध जीव आहेत तर त्यांना भगवद्गीतेमध्ये काय सांगितलंय की कृष्ण भावनेद्वारे आपण बरे होऊ शकतो. म्हणजेच काय, तो आपला यज्ञ आहे. म्हणजे कृष्ण भावने अनुसार आपण जर कर्म केलं कृष्णांच्या संतुष्टीसाठी, विष्णूंच्या संतुष्टीसाठी, तर तो आपला यज्ञ आहे. मग यज्ञ म्हणजे काय, सगळी कर्म श्री विष्णू आणि कृष्णांच्या संतुष्टीसाठी करायची. मग आता या भौतिक जगातली कर्म जितक्या प्रमाणात कृष्ण भावना भावित म्हणजे होऊन आपण करू आणि विष्णूंच्या प्रीत्यर्थ करू तेवढी ती आध्यात्मिक होतील, ती सत्वगुणी कर्म होतील आणि ती आध्यात्मिक स्तरावर होतील आणि ती भगवान संतुष्टीसाठी केलेली कर्म होतील. आता ब्रह्म म्हणजे काय, की आध्यात्मिक किंवा दिव्य. आता ब्रह्म या शब्दाचे अनेक अर्थ आहेत बरं का. त्यापैकी एक अर्थ आहे ब्रह्म म्हणजे आध्यात्मिक किंवा दिव्य. ब्रह्म या शब्दाचा दुसरा अर्थ आत्मा असा होतो. आत्म्याला पण ब्रह्म म्हटलं जातं वेदांमध्ये. ब्रह्म हा शब्द जो आहे तर त्याचा जो अर्थ आहे तर तो जो आहे तर तो बृहद म्हणजे काय म्हणायचं की सर्वात श्रेष्ठ असे, म्हणजे कोणात भगवान, तर असे. मग असाही अर्थ होतो, म्हणजे भगवान यांच्यासाठी परब्रह्म असा शब्द वापरला जातो. तर भगवान यांचं निर्विशेष ब्रह्म हा आत्मसाक्षात्काराचा पहिला स्तर आहे. तर तिथे मग आता ब्रह्म या शब्दाचा निराकार असा पण एक अर्थ होतो. ब्रह्म या शब्दाचा निर्गुण असा एक अर्थ होतो. निर्गुण म्हणजे काय, की 3 गुणांच्या पलीकडं असा घ्यायचा अर्थ. म्हणजे जे आहेत ना, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण ह्यांच्या पलीकडं त्याचा अर्थ होतो. आणखी मग ब्रह्म याचा अर्थ अमृत. अमृत म्हणजे काय, की जन्म मृत्यूचे जे पलीकडे गेले, म्हणजे जे पलीकडे गेलेले आहेत असे अनेक अर्थ आहेत. पण आता इथे ब्रह्म म्हणजे काय, तर आध्यात्मिक किंवा दिव्य ज्ञान. मग हा पण एक त्याचा अर्थ होतो. हा भाग आपण समजून घेऊया. मग आता
भगवान जे आहेत ते दिव्य आहेत आणि त्यांच्या दिव्य देहामधून जे हो म्हणजे जे किरण येतात तर ते ब्रह्मज्योती आहेत. तर हे का समजून घ्यायचं? तर भगवान यांना म्हणजे ब्रह्म का म्हटलं जातं याचं कारण आहे. तर भगवान जे आहेत तर त्यांच्या दिव्य देहातून म्हणजे त्यांचा पूर्णतः आध्यात्मिक असा देह आहे. म्हणजे भगवान यांना अशरीरी म्हटलं जातं किंवा ब्रह्म म्हटलं जातं. त्याचं कारण काय? तर आपल्यासारखं भौतिक देह नाही भगवानांचा आध्यात्मिक देह आहे आणि अशा देहासहित असलेले जे भगवान आहेत ना त्यांना ब्रह्म म्हटलं जातं. असंही संबोधन वेदामध्ये वापरलं जातं. असे भगवान जे आहेत म्हणजे त्यांच्या शरीरातून म्हणून येणारी जी ज्योती आहे ना त्याला ब्रह्मज्योती म्हणायचं. ते दिव्य तेज आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते ब्रह्मज्योतीमध्ये स्थित आहेत. जे ब्रह्मज्योतीवर माया किंवा इंद्रिय तृप्तीचं आवरण जे येतं ना त्या ज्योतीला भौतिक म्हटलं जातं. तर हे भौतिक आवरण जे आहे तर ते कृष्णा भावनेद्वारे तात्काळ काढून टाकता येतं. म्हणजे कृष्णाची भक्तिमय प्रेममय सेवा केली तर हे आवरण काढून टाकता येतं. म्हणजे कृष्ण भावनेच्या प्रित्यर्थ आपण कार्य जेव्हा करतो एखादं तर तेव्हा कृष्णांच्या संतुष्टीसाठी आपण अर्पण केलेलं जे हविद्रव्य आहे म्हणजे काय की त्या यज्ञामध्ये अर्पण करतात त्याला म्हणायचं हविद्रव्य. तर ते हविद्रव्य जे आहे तर ते हविद्रव्य ग्रहण करणारा प्रतिनिधी म्हणजे कोण? भगवान. भगवान यांच्या संतुष्टीसाठी विष्णूच्या संतुष्टी तो करणारा. परत हवनाची प्रक्रिया म्हणजेच कृष्ण भावनामृताचं आचरण आणि हवी अर्पण करणारा म्हणजे आपल्यासारखं भक्त. मग तो पण काय करतो? भगवान यांना अर्पण करतो ते फळ. हम्म आणि मग त्यापासून प्राप्त फळ म्हणजे ते सगळं आध्यात्मिक म्हणजे हे सगळं आध्यात्मिक स्तरावर आलं म्हणून त्याला ब्रह्म म्हणायचं. किंवा परमसत्य म्हणजे काय? तर भगवान जे आहे तर त्यांना परमसत्य म्हटलं जातं आणि म्हणून भगवानांचा आपण अंश आहोत आत्मा म्हणून आपल्याला ब्रह्म म्हटलं जातं आणि मग हे सगळं आध्यात्मिक स्तरावर घडतं म्हणून ते दिव्य असं किंवा आध्यात्मिक असतं म्हणून त्याला ब्रह्म असं म्हणतात. मग हा भाग आपण लक्षात घेऊया. म्हणजे ते 3 गुणांच्या पलीकडे असं कर्म होतं आपल्याकडून. ब्रह्मचा हा एक अर्थ आहे. आणि भगवानांना निराकार का म्हणतात? म्हणजे काय त्यांना आकार नाही म्हणून नाही तर आपल्यासारखा भौतिक आकार नसतो भगवानांचा. आध्यात्मिक स्वरूप असतं भगवान यांचं. आणि त्या म्हणजे तो जो आध्यात्मिक स्वरूप आहे ना भगवान यांचं तर ते जे आहे ते वेगळं असतं भौतिक स्वरूपापेक्षा त्यांच्या शरीराचं जे आध्यात्मिक आणि म्हणून त्यांना निराकार म्हटलं जातं. निराकार म्हणजे आकार नाही असं नाही घ्यायचा अर्थ. तर आपल्यासारखं भौतिक शरीर जे आहे आपल्याला असं नसतं भगवान यांचं. ते पूर्णतः आध्यात्मिक असतात. मग असे जे भगवान आहेत तर त्यांच्या बाबतीत सगळ्या गोष्टी ते आध्यात्मिक असतात. म्हणून ते ब्रह्म या नावाने संबोधले जातात. मग त्यामुळे आत्मा ब्रह्म आहे त्याने कृष्ण भावनेमध्ये कार्य केलं म्हणजे अर्पण केलेलं हविद्रव्य म्हणजे कृष्णाच्या संतुष्टीसाठी कर्म केलं म्हणजे ते कसं झालं? आध्यात्मिक कर्म झालं म्हणजे हविद्रव्य. हविद्रव्य ग्रहण करणारे कोण? भगवान विष्णू म्हणजे ऐश्वर्य रसातले भगवान कृष्ण आहेत. ते पण कसे आहेत? पूर्णतः आध्यात्मिक. हवनाची प्रक्रिया म्हणजे यज्ञ तोही पूर्णतः आध्यात्मिक आणि हवी अर्पण करणारा म्हणजे आपला आत्मा तो पण आध्यात्मिक आत्मस्तरावर कर्म होतं आपलं. आणि त्याचं प्राप्त फळ म्हणजे आपण काय होणार? ते कृष्ण भावना भावित कर्म होणार म्हणजे ते पण आध्यात्मिक आणि म्हणजे त्याला ब्रह्म म्हटलं जातं. मग आता भगवान जे आहेत ते मायेने आच्छादित होते तेव्हा त्याला पदार्थ म्हटले जाते आणि जेव्हा पदार्थाचा उपयोग परमसत्य प्रित्यर्थ केला जातो. परमसत्य मायेने आच्छादित होते. परमसत्य त्याला म्हटलं जातं आणि ते आच्छादित होते म्हणजे काय? परमसत्य म्हणजे भगवान नाही आच्छादित होत. तर जीवात्मक अंश जो आहे आपण हा परमसत्याचा आपण एक अंश आहोत ना. मग आता इथे असं नाही समजून घ्यायचं की एखादी वस्तू आहे आणि त्याचा तुकडा पडला आणि त्याचा एक अंश आपण नाही असा नाही अर्थ घ्यायचा. तर भगवान यांचं आपण शक्ती तत्व आहोत म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचं स्वरूप हे वेगळं आहे आणि आपण काय आहोत? भगवान यांना अनेक शक्ती आहेत भौतिक शक्ती आध्यात्मिक शक्ती. मग त्यांची महामाया ही भौतिक शक्ती आणि योगमाया आध्यात्मिक शक्ती आहे. मग आपण कोण आहोत? तटस्थ शक्ती म्हणजे जीवशक्ती आहोत आपण. त्याला तटस्थ शक्ती असं म्हटलं जातं. म्हणजे काय की आपण जे आहोत ते भगवान यांचं शक्तीचं एकक आहोत. आपण त्यांच्या स्वरूपाचं एकक नाही आहोत. आणि मग असं जे शक्तीचं एकक आहे परमसत्याच्या तर ते पण काय? त्याला पण परमसत्यच म्हणजे जीवात्म्याला पण ते कसं आहे? चित्कणाच्या स्वरूपात आहे. ते आच्छादित होतं म्हणजे काय? त्याच्या भोवती कामाची आवरणं मग त्याला म्हणायचं पदार्थ. मग जेव्हा पदार्थाचा उपयोग परमसत्यात म्हणजे आपण असं दूषित आहोत आपल्यावर कामाची आवरण आहेत म्हणजे आपण दूषित असतो तेव्हा त्याला पदार्थ म्हणतात. मग आपण जेव्हा स्वतःला समर्पित करतो काया वाचा मनसा कृष्णाच्या संतुष्टीसाठी आपण पुन्हा म्हणजे कार्य करायला लागतो कृष्ण भावनेमध्ये तेव्हा त्या पदार्थाला दिव्यत्व प्राप्त होतं म्हणजे आत्म्याचा जो दिव्य स्तर आहे त्याला प्राप्त होतो. जसा पूर्वी शरीराशी बांधला जाण्यापूर्वी आत्मा कसा होता? तर तो दिव्य
स्तरावर होता, शुद्ध होता, भगवत प्रेमामध्ये स्थित होता, तर तसं त्याला पुन्हा ब्रह्म किंवा परमतत्व म्हणजे परमतत्वाचं रूप प्राप्त होतं. म्हणजेच काय, तो शुद्ध बनतो भगवान यांच्यासारखा, शुद्ध सत्वगुणामध्ये स्थित होतो. आणि ह्यालाच म्हणायचं कृष्ण भावना, म्हणजे अशुद्धीतून शुद्धीकडे जाणे थोडक्यात. मग जेव्हा मन पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होतं, त्याला समाधी असतं. म्हणजे जेव्हा मन जे आहे ते कृष्ण भावने, म्हणजे आत्मा जर कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करायला लागला, तर मन इंद्रिय सगळे कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होतात, लीन होतात. आणि त्यामुळे आध्यात्मिक स्तरावर हवी अर्पण करणारा, म्हणजे आपण आत्मस्तरावर कार्य करणारा जीवात्मक अंश भगवान यांचा होता. मग ती हवी हवन करणारा, यज्ञाचा अधिष्ठाता म्हणजे भगवान, आणि अंतिम फळ म्हणजे ते आध्यात्मिक कर्म, असंच घडतं. आणि परब्रह्मामध्ये एकत्रित होतं म्हणजे भगवान, पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांना म्हटले परब्रह्म, तर त्यांच्यापर्यंत पोहोचतं. मग हीच कृष्ण भावनेची पद्धती आहे. म्हणजे कृष्ण भावना भाविक व्यक्तीचं कार्य कसं घडतं हे थोडक्यात इथं आपल्याला भगवान जे आहेत ते सांगतात पहा. म्हणजे अशा पद्धतीचं हे जे कार्य आहे ते घडणं आवश्यक आहे. म्हणजे अर्जुन जे ह्याला सगळं मार्गदर्शन का मिळतंय, तर अर्जुनाचा यज्ञ म्हणजे काय आहे, तर त्याची रणभूमी. मग तिथं आहुती म्हणजे त्याचा बाण आहे. आणि मग ते जे बाण आहे तर ते म्हणजे तो जे सोडेल असे विविध बाण, तर तो यज्ञ होऊन काय होईल, तर ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी आध्यात्मिक कर्म होईल आणि त्याद्वारे त्याचा यज्ञ संपन्न होईल. आणि त्यामुळं परब्रह्मामध्ये हे सगळे एकत्र, म्हणजे भगवान जे आहेत ते ह्यांच्या संतुष्टीसाठी ते कार्य होईल. आणि भगवान जे आहेत तर त्यांची त्याला कृपा मिळेल. मग हीच कृष्ण भावनेची पद्धती आहे. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या पुढच्या श्लोकावर. हां, मग आता भगवान इथे काय सांगतात, की जे काही योगीजन देवदेवतांप्रित्यर्थ विविध प्रकारचे यज्ञ करून उत्तम रीतीने उपासना करतात. त्यातील काही जण परब्रह्मरूपी अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. तर काही योगी जे असतात ना, म्हणजे असं कृष्ण भावनेमध्ये जो कर्म करतो तोच खरा परमयोगी असतो बरं का. पण काही लोक काय करतात, वेगवेगळ्या देवदेवतांची उपासना करतात. कशी यज्ञ करतात, म्हणजे चंद्रासाठी, सूर्यासाठी यज्ञ करतील, इंद्रासाठी यज्ञ करतील. मग ते लोक जे आहेत तर ते काय करतात, तर भगवान जे आहेत तर त्यांच्या निर्विशेष तत्वाप्रित्यर्थ यज्ञ करतात. म्हणजे आता काही जे आहेत ते निर्विशेष ब्रह्माची प्राप्ती व्हावी म्हणून यज्ञ म्हणजे काय करतात, तर ध्यान करतात, भक्तिमय प्रेममय साधना करतात. मग त्याद्वारे काय होतं, की त्यांना निर्विशेष ब्रह्म म्हणजे भगवान यांच्या आत्मसाक्षात्काराचा जो पहिला टप्पा आहे, म्हणजे जेव्हा सकाम कर्म केलं जातं आणि उच्च लोकात स्थान मिळावं, तर त्यानुसार त्या देवदेवतांची उपासना करतात, तर त्यानुसार त्यांना निर्विशेष ब्रह्मापर्यंत म्हणजे जे आहे अशा पद्धतीने कार्य केलं तर म्हणजे जे आहे तर ते स्थान मिळतं. किंवा जे ध्यान योगाद्वारे प्रयास करतात भगवत प्राप्तीचे, त्यांना निर्विशेष ब्रह्म म्हणजे आत्मसाक्षात्काराचा पहिला स्तर ते तिथं पर्यंत त्यांना, म्हणजे ती पण औष्टिक मुक्ती आहे. म्हणजे पूर्णतः भगवान यांचं ती आध्यात्मिक अनुभूती नाही किंवा आत्मसाक्षात्कार नाही आहे. मग असं घडतं, म्हणजे जशा पद्धतीने ते उपासना करतात त्याप्रमाणे त्यांना फळ मिळतं. मग विविध श्रेणीला अनुसरून विविध प्रकारचे यज्ञ आहेत, म्हणजे साधकांच्या विविध श्रेणी आहेत ना, त्यानुसार यज्ञ आहेत. मग निरनिराळ्या प्रकारचे याज्ञिकांनी केलेले निरनिराळ्या श्रेणीतील यज्ञ केवळ यज्ञांचे बाह्यतकारी वर्गीकरण दर्शवतात. वस्तुतः यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णूंना संतुष्ट करणं. मग आता आपण समजून घेऊया की हे असं का सांगितलंय, तर विविध प्रकारचे यज्ञ म्हणजे विविध प्रकारचे यज्ञ काम कर्माद्वारे काही जण काय करतात, उच्च लोकात जातात, मग तिथून पुन्हा पृथ्वी लोकावर येतात. तिथलं जे पुण्य ते पुण्य क्षीण झालं की मग अशा पद्धतीने कर्म करत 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 कधी ना कधी ते कृष्णांच्या संतुष्टीसाठी म्हणजे जे आहे ते म्हणजे ध्यान योगामार्गे कर्म करतात. म्हणजे ध्यान किंवा अष्टांग योगाचा जो आहे तो अवलंब करून आणि ते निर्विशेष ब्रह्मामध्ये स्थित होतात. असे अनेक कर्म म्हणजे कर्म करणारे लोक आहेत. म्हणजे आध्यात्मिक स्तरावर असं आध्यात्मिक कर्म करणारे विविध मार्ग आहेत, पद्धती आहेत, त्याला म्हटले यज्ञ. असे यज्ञ करणारे. पण खरा यज्ञ जो आहे तो विष्णूंच्या संतुष्टीसाठी. म्हणजे असे अनेक साधकांचं वर्गीकरण आहे आणि असे वेगवेगळे मार्ग आहेत थोडक्यात भगवत प्राप्तीचे. पण त्यातला खरा यज्ञ म्हणजे विष्णूंच्या संतुष्टीसाठी. आणि असा जो यज्ञ आहे तर तो जो आहे तर तो विष्णूंच्या संतुष्टीसाठी जो होतो तो विष्णू यज्ञ असं म्हटलं जातं. मग आता भौतिक वस्तूंचा पण यज्ञ जो आहे आणि दिव्य ज्ञान प्राप्तीसाठी केलेला यज्ञ असे जे आहेत, तर यामध्ये कृष्ण भावनाभावित मनुष्य जो आहे तो संतुष्टीसाठी म्हणजे भगवान यांच्या संतुष्टीसाठी केवळ आपल्याकडे सगळ्या वस्तूंचा जो आहे तो यज्ञ करून टाकतो. म्हणजे तात्पुरत्या भौतिक सुखाची इच्छा असलेले लोक काय करतात, चंद्र इंद्र देवदेवतांना संतुष्ट करून आपल्याकडच्या भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. निर्विशेषवादी काय करतात, तर ते ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्यासाठी
आपले व्यक्तित्व म्हणजे काय की ध्यानामध्ये रममाण करतात स्वतःला आणि ते काय करतात की ध्यानाद्वारे परमात्म्याची प्राप्ती करतात म्हणजे आंशिक म्हणजे प्राप्ती झाली. मग देवदेवता जे आहेत ते भगवान जे आहेत तर त्यांनी काय केले देवदेवतांना म्हणजे उष्णता वायू प्रकाश यासाठी म्हणजे या गोष्टींचा पुरवठा करण्यासाठी जे आहे ते त्यांना काहीतरी म्हणजे शक्ती दिलेल्या आहेत आणि भौतिक लाभ जे असे मिळवू इच्छितात तर ते कर्मकांड करून वेगवेगळे यज्ञ करून देवतांची उपासना करून त्या उच्च लोकात स्थान मिळवतात. मग असे देवतांवर विश्वास ठेवणारे काही लोक असतात आणि मग पण देवतांची रूप पण तात्पुरती आहेत. प्रलय होतो त्यावेळेला काय होतं देवता पण नष्ट होतात कारण ते पण नित्यबद्ध जीव आहेत आणि म्हणून काय केलं पाहिजे की आपण स्वतःचं म्हणजे आणि आता मग स्वतःचं व्यक्तित्व जे आहे तर ते ब्रह्मामध्ये काही जण विलीन करतात म्हणजे काय करतात की भगवान यांच्या म्हणजे जे निर्विशेषवादी आहेत तर ते ब्रह्मामध्ये विलीन व्हायचं म्हणतात स्वतःला. पण कसं आहे की ही सुद्धा आंशिक मुक्ती आहे. मग हा भाग आपण लक्षात घेऊया आणि सकामकर्मी लोक काय करतात भौतिक इच्छा त्यांच्या असतात आणि त्यामुळं भौतिक उपभोग प्राप्त करण्यासाठी भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. म्हणजे आपल्याकडे जे वस्तू आहेत तर त्या भौतिक वस्तूंचा द्रव्य आहे असं भरपूर संपत्ती आहे तर ते म्हणजे दान करतात आणि त्या पद्धतीने किंवा ते देऊन यज्ञ संपन्न करतात आणि त्याद्वारे उच्च लोक स्थान मिळावं अशा पद्धतीने प्रयास करतात. मग हे जे सगळं आहे किंवा परब्रह्मामध्ये विलीन होणारे निर्विशेषवादी तर ते भौतिक उपाधींचा जे आहे ते यज्ञ करतात. मग निर्विशेषवाद्यांसाठी यज्ञाग्नी हा परब्रह्म असतो आणि त्यांची आहुती म्हणजे ते आत्मस्तरावर स्वतःला भगवान यांच्या चरणकमलांशी नेतात. मग हे ब्रह्माग्नी मध्ये अर्पिले जातात. मग इथे आपण समजून घेऊया हे सगळं जरी केलं तरी हे म्हणजे अर्जुनासारखा कृष्ण भावनाभावित जो भक्त आहे तो श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी सर्वस्व यज्ञाला अर्पण करतो. म्हणजे भक्तांकडील भौतिक तसेच आध्यात्मिक सगळ्या वस्तू कृष्णांना समर्पित होत असतात. मग असा जो असतो तो सर्वोत्तम योगी. म्हणजे आपण समजून घेऊया की असे जे यज्ञ असतात तर त्यामध्ये दोन टप्पे असतात की भौतिक वस्तू अर्पण करायच्या आणि दुसरं म्हणजे स्वतःलाच अर्पित करायचं. स्वतःला अर्पित करायचं म्हणजे यज्ञकुंडात जाऊन उडी मारायची हा भाग नाही करायचा बरं का. तर स्वतःला अर्पित करायचं म्हणजे आपल्याकडे ज्या वस्तू असतात ना आवर पोझेशन्स इंग्लिशमध्ये तर त्या म्हणजे आपल्याकडे धन आहे धान्य आहे म्हणजे असं जे काही संपत्ती आहे असं तर अर्पण करून यज्ञ करायचा आणि त्या बदल्यात काहीतरी इच्छा सकाम कर्माकडून हळूहळू तो त्याग करायला लागतो थोडी लक्ष्मी सेवा करायला लागतो अशा पद्धतीनं मग हळूहळू तो जायचं भगवत संतुष्टीसाठी अनुभवातून कार्य करायला लागतो आणि मग हळूहळू तो काय करतो मग स्वतःलाच अर्पित करायला लागतो भगवत सेवेमध्ये म्हणजे तन मन धन आणि काया वाचा मनसा असं सगळ्या स्तरावर. मग हे हळूहळू टप्पे येतात म्हणून जो जे अशा पद्धतीने प्रयास करत असतात मग त्या सगळ्यामध्ये कृष्ण भावनाभावित म्हणजे काय भौतिक वस्तू पण आणि स्वतःला पण समर्पित केलं. मग हा जो आहे तो सर्वश्रेष्ठ योगी आहे की जसं अर्जुनाने केलं. तर पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर येऊ. मग आता यापैकी काही जण विशुद्ध ब्रह्मचारी श्रवणादी प्रक्रिया आणि इंद्रियांची मानसिक संयमरूपी अग्नीमध्ये आहुती देतात आणि इतर काही जण नियमन केलेले गृहस्थ आश्रमी इंद्रिय विषयांचे इंद्रियाग्नीमध्ये आहुती देतात. आता इथं भाग समजून घेऊया. विशुद्ध ब्रह्मचारी जे असतात तर ते काय करत असतात म्हणजे तर इथे आपण हे जे चार आधी पहिल्यांदा आश्रम समजून घेऊ की ब्रह्मचारी गृहस्थ वानप्रस्थ आणि संन्यासी हे चार आश्रम आहेत. तर मग आता इथे आपण समजून घेऊया की जे ब्रह्मचारी असतात तर ते काय करत असतात श्रवण करत असतात आणि त्याद्वारे ते काय करत असतात की इंद्रियांना संयमित करत असतात आणि म्हणून ती अग्नीमध्ये आहुती देतात संयमरूपी अग्नीमध्ये आहुती देतात. तर आता काही जण काय करतात म्हणजे जे गृहस्थ आश्रमात आहेत तर ते इंद्रिय विषयांची इंद्रिय अग्नीमध्ये आहुती देतात. म्हणजे काय करतात तर गृहस्थ आश्रमामध्ये कसं आहे की त्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत आणि मग ते अनुभवातून पुढे जातात. मग ते स्वतःचे सुरुवातीला काही लक्ष्मी दान केली स्वतःकडच्या वस्तू दान म्हणजे दान केल्या धन दान केलं असं करतात. मग हळूहळू मग ते काय करतात की म्हणजे आपल्या इंद्रिय तृप्ती ज्या आहेत तर त्या ज्या आहेत त्या हळूहळू त्यांना संयमित करतात. म्हणून काय म्हटलंय की इंद्रिय विषयांची इंद्रियाग्नीमध्ये म्हणजे जे आहे तर आहुती कोण देतात गृहस्थ आश्रमामध्ये टप्प्याटप्प्याने आणि मग ते स्वतःला समर्पित करतात हळूहळू कृष्ण भावनेमध्ये. मग गृहस्थांचं कसं असतं अनुभवातून पहिल्यांदा म्हणजे अनुभवातून जे आहे ते जातात म्हणजे आधी भौतिक वस्तू आणि मग स्वतः असा क्रम असतो.
डायरेक्ट स्वतःला कोण समर्पित करतात, तर असे जे विशुद्ध ब्रह्मचारी आहेत, तर ते काय करतात, कृष्ण भावनेशी संबंधित असणारे जे शब्द आहेत त्यांचं श्रवण करतात. म्हणजे त्यांचा कान हा यज्ञकुंड असतो आणि ती जी म्हणजे जी आहुती आहे ती हृदयापर्यंत म्हणजे जी पोचते, जे हृदयात विष्णू आहेत भगवान परमात्मा स्वरूपात त्यांना पोचते. मग असं श्रवण घडतं आणि मग त्याद्वारे काय होतं, ते त्यांची शुद्धी होते. म्हणजे ते स्वतःला थेट जे आहेत ते अशा पद्धतीनं कृष्ण भावनेमध्ये संलग्न करू शकतात आणि म्हणून इंद्रिय तृप्तीपासून ते परावृत्त होऊन मनाला संयमित करतात. म्हणून त्यांची जी आहे ती मानसिक संयम रूपी जी आहे ती आहुती त्या अग्नीमध्ये येते. अशा पद्धतीनं वर्णन केले आणि श्रवण हे ज्ञानप्राप्तीचं कारण जे आहे ते मूलभूत तत्व आहे आणि म्हणून विशुद्ध ब्रह्मचारी हरे नाम जे आहे तर त्याचं संकीर्तन हरिनाम श्रवण करणाऱ्या कीर्तनामध्ये संलग्न होतात आणि मग आता भौतिक श्रवण करण्यापासून स्वतःला ते थांबवतात, परावृत्त करतात. मग तसं मर्यादित आणि नियंत्रित इंद्रिय तृप्ती करण्याची अनुमती गृहस्थाश्रमामध्ये आहे. मग स्वतःकडची लक्ष्मी, स्वतःकडचं थोडं थोडं दान देत हळूहळू अनुभवातून ते मग स्वतःला पूर्णतः हळूहळू आपल्या इंद्रिय विषयांपासून स्वतःला संयमित करून इंद्रिय कृत्य प्रयासानं संयमित करून या सगळ्यापासून स्वतःला संयमित करतात पहा. मग असे जे लोक असतात ते इंद्रिय विषयांची इंद्रियाग्नीमध्ये आहुती देतात असं म्हटलंय. म्हणून म्हणजेच काय की अशा पद्धतीनं हळूहळू संयमित आणि अनासक्त जीवनाकडं गृहस्थ हळूहळू टप्प्याटप्प्याने येतो आणि तेच जे आहेत म्हणजे इंद्रिय तृप्तीची म्हणजे करण्याच्या प्रवृत्तीची तो आहुती देतो आणि त्याच वेळेला ब्रह्मचारी जे आहेत ते श्रवणाच्या माध्यमातून काय करत असतात, तर आपल्या ज्या मानसिक म्हणजे क्रिया आहेत किंवा मन जे आहे तर त्याला संयमित करून ते काय करत असतात, तर अग्नीमध्ये आहुती देत असतात. म्हणजे अशा पद्धतीनं दोन प्रकारे हे कार्य घडतं. म्हणजेच काय होतं, कृष्ण भावना भावे कार्य घडतं. आता पुढे जाऊ आपण. ह्या 28व्या श्लोकामध्ये जे आहे तर काय सांगितलं की मन आणि इंद्रिय जे आहेत. मग त्याचे 27वा श्लोक राहिला. 27वा. हरे कृष्ण. 27वा श्लोक. सॉरी. हा, बरोबर आहे. तर आता मन आणि इंद्रियांच्या संयमामुळे काय होतं, आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असणारे अन्य योगीजन इंद्रिय प्राणाच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. आता हे समजायला थोडंसं अवघड आहे, अगदी सोपं करून लक्षात घेऊया की मन आणि इंद्रियांचा संयम करणारे जे असतात ते कोण असतात, आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत असतात. मग आता असे जे असतात तर ते पतंजलीचे योग सूत्राद्वारे म्हणजे जर आपण त्याचं वर्णन करायचं झालं तर आत्म्याला प्रत्येक आत्मा म्हणतात आणि परागात्मा पण म्हणतात आणि जोपर्यंत आत्मा इंद्रिय भोगामध्ये आसक्त असतो तोपर्यंत त्याला परागात्मा म्हणतात आणि इंद्रिय भोगापासून अनासक्त झाला की त्याला प्रत्येगात्मा असं म्हणतात. आणि मग आता श्वसन क्रियेद्वारा आत्मा जो आहे तो 10 प्रकारच्या वायूमध्ये वावरत असतो. मग त्याचा जो आहे तर तो प्राण क्रियेचं जे आहे ते नियमन कसं करावं हे योगसूत्र ज्ञान देतं आणि त्या पद्धतीने काय होतं की ह्या प्राणांचं नियमन जेव्हा करता यायला लागतं तेव्हा आत्म्याची सगळी जी आहे ती शुद्धी होते असं इथे सांगितलंय. आणि त्याद्वारे काय होतं की प्राणवायूच्या म्हणजे जे आहे बाबतीत हे आपण समजून घेऊया की प्रत्येक आत्मा म्हणजे काय, तर हा जो आहे तो शुद्ध जो बनतो तो इंद्रिय भोगापासून अनासक्त होतो म्हणजे तो शुद्ध असतो. मग इंद्रिय विषय आहेत आणि इंद्रिय ह्यांचा परस्पर संबंध येतो. म्हणजे कान श्रवण करायला, नेत्र पाहण्यासाठी, नासिकामध्ये मधून आपल्याला वास घेता येतो, जिभेने चव घेता येते, हाताने स्पर्श करता येतो. मग इंद्रिय आत्म्याच्या बाहेर जाऊन क्रिया करत असतात, क्रियाशील असतात. त्या क्रियांना प्राणवायूच्या क्रिया म्हणतात. म्हणजे प्राणवायू त्या क्रिया नियंत्रित करत असतो. मग अपान वायू जो आहे तो अधोगामी आहे आणि व्यान वायू तो आकुंचन प्रसरणाचं कार्य करतो आणि म्हणून समान वायू आहे तो संतुलन करतो सगळ्यांचा आणि म्हणजे उदान वायू तो ऊर्ध्वगामी म्हणजे वरच्या दिशेने म्हणजे आपल्याला आध्यात्मिक स्तरावर नेतो. मग ह्या सगळ्यांचं जेव्हा व्यवस्थित संतुलन होतं तेव्हा आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर मनुष्य उन्नत होतं. म्हणजे पतंजलीच्या योगसूत्राद्वारे ह्याचा असा अर्थ भगवान हे ज्ञान देत आहेत फक्त. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर येऊ. 28व्या. मग आता द्रव्य यज्ञ जे आहेत किंवा जे ज्ञान यज्ञ तर ह्यांच्याविषयी किंवा वेगवेगळे जे यज्ञ आहेत त्यांच्याविषयी आपण समजून घेऊ. म्हणजे कठोर व्रत धारण करून काही जण आपल्याकडील द्रव्यांचा यज्ञ करून, काही जण खडतर तपस्या करून, काही जण अष्टांग योग पद्धतीचं आचरण करून, काही जण दिव्य ज्ञानामध्ये प्रगत होऊन वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. आता यज्ञाचे विविध प्रकार आहेत. आता काही लोक आपल्याकडे पैसे असतात त्याचं दान करतात, त्याला म्हणायचं द्रव्य यज्ञ. मग काही जण काय करतात, धनाढ्य व्यापारी किंवा असे खूप श्रीमंत राजवंशातले व्यक्ती असतात ते धर्मार्थ संस्था उघडतील, धर्मशाळा, अन्नक्षेत्र
अन्नछत्र, अतिथीगृह, अनाथालय किंवा असं शैक्षणिक विद्यापीठ उभा करतील, मग ह्याला म्हणायचं द्रव्य यज्ञ. किंवा काही ठिकाणी रुग्णालय, वृद्धाश्रम, धर्मादाय संस्था, मग हे सगळं झालं द्रव्य यज्ञाचा भाग. जिथं मोफत उपचार वगैरे दिले जातात निर्धनांना, मग त्याला म्हणायचं द्रव्यमय यज्ञ. मग आता उन्नत स्तरावर आपण जाण्यासाठी काही लोक काय करतात, तपस्या करतात, चातुर्मासाचं व्रत पालन करतात. मग हे जे सगळं आहे तर ह्याला म्हणायचं तपोमय यज्ञ. मग आता काही जण काय करतात की हठयोग किंवा अष्टांग योगाचं पालन करतात. आणि मग पवित्र तीर्थस्थळांना जातात, मग तिथं जे म्हणजे वेगवेगळं पद्धतीचं आचरण ते करतात, म्हणजे तपस्या साधना करतात अष्टांग योगाद्वारे, हठयोगाद्वारे. तर त्याला म्हणायचं योग यज्ञ. म्हणजे असे जे केले जातात यज्ञ ते. आणि मग निरनिराळे रोग जे आहेत ते विविध म्हणजे वेदामधले जे विविध भाग आहेत त्यांचा अभ्यास करतात, विशेष करून उपनिषद किंवा वेदांत सूत्र किंवा सांख्य तत्वज्ञान, म्हणजे असं अभ्यास करतात. मग त्याला म्हणायचं स्वाध्याय यज्ञ. आणि मग अशा पद्धतीने विविध प्रकारे हे यज्ञ करून असे जे योगी आहेत ते उन्नत अवस्थेपर्यंत जायचा मार्ग शोधत असतात येणं प्रकारे. मग कृष्ण भावनाचं सौंदर्य ह्याच्यापेक्षा वेगळं आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळीच आहे कृष्ण भावना. कशी तर कृष्ण भावनेमध्ये प्रत्यक्ष भगवानाची भक्तिमय प्रेममय सेवा केली जाते. मग ह्यातला कुठल्याही प्रकारचा यज्ञ जो आहे तो कृष्ण भावनेच्या स्तरापर्यंत आपल्याला नेऊच शकत नाही. म्हणजे कृष्ण भावनेची प्राप्ती जर आपल्याला करायची असेल तर केवळ आणि केवळ भगवानांचे प्रामाणिक भक्त, म्हणजे कोण असतात, प्रमाणित आध्यात्मिक गुरु, त्यांच्या कृपेद्वारेच आपल्याला कृष्ण भावना प्राप्त करता येते. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये असे प्रमाणित आध्यात्मिक गुरु येणं महत्वाचे आहेत. आणि ही कृष्ण भावना म्हणून दिव्य आहे, म्हणजे त्यांच्या हृदयातून कृपा आपल्यापर्यंत येते आणि त्याद्वारे आपण आध्यात्मिक प्रगती आहे ती शीघ्रातिशीघ्र करू शकतो बा. म्हणजे प्रत्यक्ष पद्धती आहे ह्या, कशा आहेत अप्रत्यक्ष पद्धती आहे, पण प्रत्यक्ष पद्धतीद्वारे आपण तात्काळ दिव्य स्तरावर स्थित होऊ शकतो पहा. आणि हेच कृष्णाने आपल्याला कलियुगासाठी सांगितले आहे. त्यामुळं आपण काय केलं पाहिजे, कृष्ण भावनामृताचं आचरण आणि त्याद्वारे कलियुगाचं संकीर्तन यज्ञ काय, हरिनाम संकीर्तन, ह्याद्वारे आपण कृष्ण भावनेमध्ये तात्काळ प्रगती करू शकतो. आता पुढच्या श्लोकामध्ये आपण माताजी 29 श्लोक. मग या व्यतिरिक्त लोक समाधीस्थ राहण्यासाठी प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात. प्राणवायूची अपानवायूमध्ये आणि अपानवायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छ्वास थांबवून समाधी अवस्थेत राहतात. अन्य लोक आहार नियमन करून प्राणवायूमध्ये यज्ञ म्हणून अर्पण करतात. त्या श्वसन क्रियेच्या पद्धती आहे श्वसन नियंत्रित करायच्या, त्याला म्हणायचं प्राणायाम. हठयोगामध्ये विविध आसनं होतात. मग इंद्रिय संयमित करण्यासाठी काय केलं जातं, प्राणायाम मध्ये शरीरातले वायू नियंत्रित होतात. म्हणजे त्यांचं ज्यामुळे काय होतं की अपान वायूचं म्हणजे आहे तो अधोगमन करतो आणि प्राणवायू ऊर्ध्वगमन करतो. मग विरुद्ध दिशेनं त्यांचं मार्गक्रमण करतात. मग अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा म्हणजे प्राणायाम करणारा जो योगी असतो तर तो जो आहे तो वायूंना विरुद्ध दिशेने मार्गक्रमण त्यांचं करून देतो, म्हणजे त्यांना वळवतो. आणि दोन्ही वायूंचं काय करतो की म्हणजे जो आहे की एक समप्रमाण साधतो. मग प्राणवायू अपानवायूमध्ये अर्पण करायचा, म्हणजे उच्छ्वास आत जेव्हा येत असतो तेव्हा श्वासामध्ये तो अर्पण करायचा आणि या क्रियेला म्हणायचं रेचक. आणि जेव्हा दोन्ही वायूंचा प्रवाह पूर्ण थांबतात तेव्हा त्याला म्हणायचं कुंभक, म्हणजे काही काळासाठी उच्छ्वास आणि श्वास थांबवायचा, त्याला म्हणायचं कुंभक. मग ह्या अशा पद्धतीने तो योग स्थित होतो. मग ह्या प्राणायामद्वारे काय करतात ते जे आहे ते समाधी अवस्थेत राहतात. मग त्याद्वारे ते परमात्म्यावरती ध्यान करत असतात. मग आहाराचं पण नियमन करतात, म्हणजे काय तर आपली आयुमर्यादा जे आहे तर त्याद्वारे म्हणजे अशा पद्धतीने ते योगाचं आचरण करून वाढवतात. मग अशा पद्धतीने ते काय करतात की हे जे लोक आहेत तर ते आपला जो आहार आहे तो पण नियंत्रित ठेवतात आणि त्याद्वारे काय करत असतात की आपलं जे आरोग्य आहे तर ते उत्तम ठेवायचा प्रयत्न करतात. पण ह्या सगळ्यापेक्षा म्हणजे जे दिव्य आहे ती कृष्ण भावना, त्यामुळे आपल्याला ही कुठली नियंत्रणच करायला लागत नाहीत ना, आपल्या श्वासाला नियंत्रित करायला लागतं ना प्राणायाम करायला लागतो, काही नाही. आपली सगळी इंद्रिय भगवानाच्या सेवेमध्ये संलग्न होतात आणि ती संयमित होतात. म्हणून कृष्ण भावना ही सर्वश्रेष्ठ आहे. आणि म्हणून भक्तिमय प्रेममय सेवा आपल्याला 3 गुणांच्या तत्काळ पलीकडे नेऊ शकते पहा. आणि त्याद्वारे आपण प्रसाद जर ग्रहण केला तर प्रसाद म्हणजे काय तर प्रभूंचं साक्षात दर्शन म्हणजे प्रकाश आहे, प्रसाद आहे, भगवत प्रसाद. तर असा जर आपण प्रसाद ग्रहण केला तर आपलं आहार नियमन आपोआपच होतं.
आपण इंद्रिय तृप्ती न करता आपण तो प्रसाद ग्रहण करतो. त्याद्वारे आपली इंद्रिय भोगाची इच्छा आपोआपच म्हणजे जी आहे ती नष्ट होत जाते आणि आपोआपच आपलं इंद्रिय संयमन होतं पहा. मग आपल्याला असं कृत्रिम काही करावं लागत नाही. मग हे सगळं जे आहे ते अव्यवहार्य आहे आत्ताच्या कलियुगामध्ये. असं प्राणात अपानवायू मिसळायचा, प्राणायाम करायचं, हे सगळं भयानक अवघड आहे. ही अव्यवहार्य पद्धती आहे. आत्ताच्या काळामध्ये नाम संकीर्तन यज्ञ हेच जे आहे ते कलियुगाचे युगधर्म आहे आणि अत्यंत हे सोपं आहे. मग आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. 30 नंबरच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हा, मग आता आपण इथे समजून घेऊ की यज्ञाचं प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे जे यज्ञ करते असतात ते पापकर्मापासून मुक्त होतात आणि यज्ञाचा अवशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्यामुळे सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती होते. म्हणजे काय की असे जे यज्ञ करणारे असतात, द्रव्य यज्ञ किंवा ज्ञान यज्ञ, योग यज्ञ, मग इंद्रिय संयमन करणं हा त्यांचा मूळ हेतू असतो. आणि मग इंद्रिय तृप्तीमुळेच तर मनुष्य अडकतो ना या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि म्हणून ह्या सगळे जे भौतिक स्तरावरचे म्हणजे म्हणजे हे भौतिक स्तरावरची कर्म आहेत, ह्यातून जर मुक्त व्हायचं असेल, शुद्ध व्हायचं असेल तर आपल्याला यज्ञ करायला पाहिजे. मग ह्या यज्ञाद्वारे म्हणजे कृष्ण भावनेमध्ये जर आपण प्रयुक्त झालो तर आपण निश्चितच काय होईल की कृष्ण भावना अमृताचा आस्वादन, म्हणजे जे अमृत आहे जन्म मृत्यूच्या पलीकडे, म्हणजे आणि ते काय करतं, आपल्याला ब्रह्मस्तरावर एकदा आपण पोहोचलो की आपण पुन्हा विचलित होत नाही, आपलं पतन होत नाही आणि त्याद्वारे भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. आता या 31 नंबरच्या श्लोकावर येऊया माताजी. हरे कृष्ण. 31 नंबरच्या श्लोकात. हा, मग आता यज्ञ केल्यावर मनुष्य या लोकामध्ये किंवा जीवनामध्ये कधीच सुखप्राप्ती करू शकत नाही. तर मग पुढील जीवनाविषयी काय सांगावं, म्हणजे यज्ञ जर नाही केला तर आपली हानी काय होते ते समजून घेऊ. म्हणजे वेद आपल्याला जे आहे ते भौतिक जंजाळातून मुक्त होण्यासाठी बाहेर पडण्याचा मार्ग देतात, पण आपण यज्ञच नाही केला तर मग आपल्या समस्या सुटणार नाहीत, हो की नाही. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ केला पाहिजे. आणि मग इंद्रिय तृप्ती जी आहे तर ती जर थांबवायची असेल तर आपण काय केलं पाहिजे, तर आपण भौतिक बंधनातून क्रमाक्रमाने मुक्त होत हळूहळू उन्नत झालं पाहिजे आणि भगवान सानिध्य प्राप्त केलं पाहिजे. मग हे जे आहे ते आपल्याला मार्गदर्शन वेद करतात. मग आता मनुष्य म्हणजे जर यज्ञच करत नसेल तर या लोकातच काय तो कुठल्याच म्हणजे कुठल्याच जीवनात सुखी होणार नाही, कारण इंद्रिय तृप्तीची इच्छा पुन्हा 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 तो करत राहील पहा. म्हणजे इंद्रिय तृप्ती नियमनासाठी विवाह बंधन सांगितलंय. मग क्रमाक्रमाने आपण उन्नत होण्यासाठी विवाह बंधन आहे. म्हणजे आपली इंद्रियांचं जर दमन झालं, इंद्रिय शांत झाली इंद्रिय तृप्ती करून, तर आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नत होऊ. पण जर व्यक्ती यज्ञच करत नसेल तर तो ह्याच जीवनात काही पुढच्या जीवनात पण कधी म्हणजे सुखी होणार नाही. म्हणजे ह्या लोकांमध्ये काय की या जीवनामध्ये सुखी होणार नाही, मग पुढील जीवनाचं तर आपण विचारच करायला नको. म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यात तर पुन्हा पुन्हा येत राहील, त्याला इतर शरीर मिळत जातील, विविध लोकांमध्ये जी सुख आहे ती उपभोगेल आणि अशा पद्धतीने अमर्यादित इंद्रिय तृप्तीच तो करत राहील. मग कृष्ण भावनाभावित जीवन जगणं आणि कृष्णांच्या संतुष्टीसाठी यज्ञ करणं हेच ह्याच्यावरती, ह्या समस्येवरती उपाय आहे. आता पुढे जाऊ आपण माताजी. आता इथे आपण समजून घेऊ की हे सगळे विविध प्रकारचे यज्ञ वेदसंमत आहे आणि विविध प्रकारच्या कर्मापासून उत्पन्न होतात आणि त्यांचे स्वरूप जाणल्यावर तू मुक्त होशील. म्हणजे काय की आता आपण पाहिलं की जीवाला देहात्मबुद्धी असते आणि त्याद्वारे तो वेगवेगळे इंद्रिय तृप्तीसाठी अशा यज्ञांचं म्हणजे जे आहे तर ते म्हणजे प्रयोजन असतं त्याचं. मग आता मनुष्य जे आहे तर त्यांना आपण शरीर, मन आणि बुद्धीद्वारे तो यज्ञ करू शकतो. म्हणजे काय की मनुष्याला शरीरातून आपण मुक्त करणं स्वतःला. आणि शरीराने कसं यज्ञ, तर शरीराने भगवान यांची सेवा करायची, बुद्धीद्वारे भगवान यांचं स्मरण करायचं, भगवान यांच्या पवित्र नामाचं म्हणजे जे जप आहे ते करण्यासाठी बुद्धी निर्णय घेईल. मग आपण त्याद्वारे आपण हरिनाम आहे तर ते घेऊ तोंडाने. मनाने काय करायचं, भगवान यांच्या श्याम सुंदर रूपावर मन जे आहे ते केंद्रित करायचं आणि कृष्णाला केंद्रस्थानी ठेवून आपण प्रत्येक कृती करायचं. मग असा जेव्हा यज्ञ करू तेव्हा निश्चितच काय होईल की आपण भगवत प्राप्ती करू पहा. मग आता पुढच्या श्लोकावर येऊ आपण 33 नंबरच्या, की भगवान काय म्हणतात, केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञानेंद्र श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्थ सर्व कर्मयज्ञांचे पर्यवसन दिव्य ज्ञानामध्ये होते. म्हणजे हे विविध प्रकारचे यज्ञ आहेत. मग इथं द्रव्य यज्ञ आहे म्हणजे काय की हे द्रव्य जो यज्ञ आहे त्यापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. म्हणजे काय पहा की आपण द्रव्य अर्पण केलं आणि त्याद्वारे आपण म्हणजे जे आहे ते कार्य केलं, पण तिथं जर द्रव्यांचा यज्ञ केल्यावर तिथं दिव्य ज्ञान मिळत नसेल तर ते भौतिकच यज्ञ होतील आणि ते भौतिकच कार्य होईल, आध्यात्मिक ज्ञान तिथं मिळणारच नाही. आणि म्हणून
असा जो दिव्य साठी जो यज्ञ केला जातो ना, तर तो सर्वश्रेष्ठ असतो. म्हणजे नुसतं द्रव्य दिलं आपण आणि त्या यज्ञकर्त्याला म्हणजे दिव्य ज्ञानामध्ये स्थित नाही झाला तर ते भौतिक स्तरावरचं कर्म होईल. आणि म्हणून आपण काय करू की म्हणजे असे जी कर्म आहेत की जी म्हणजे दिव्य ज्ञानाच्या स्तरापर्यंत उन्नत करतात, मग त्याला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होतं. आणि म्हणून भगवान काय म्हणतात की यज्ञ करताना काही लोक सकाम कर्म इंद्रिय तृप्तीसाठी करतात, पण त्याचं पर्यवसन कशात झालं पाहिजे तर सत्याच्या शोधात, ज्ञानकांड. म्हणजे ज्या यज्ञाचा शेवट ज्ञान प्राप्तीत होतं, ज्ञान कुणाविषयी, भगवान यांच्याविषयीचं दिव्य ज्ञान, तर तोच खरा श्रेष्ठ यज्ञ आहे पहा. अन्यथा तो मग भौतिक स्तरावरचाच ठरेल. मग असा यज्ञ कधी होईल, जसं मी आधी सांगितलं तसं की आपलं कर्म जे आहे ते भगवान यांच्या संतुष्टीसाठी व्हायला पाहिजे, यज्ञ कर्म. मग त्याचं कर्मफळ जे आहे ते दिव्य मिळेल, म्हणजे शुद्ध होईल. मग ते शुद्ध झाल्यामुळे आपलं अस्तित्व शुद्ध होईल, अस्तित्व शुद्ध झाल्यामुळे बुद्धी शुद्ध होईल, बुद्धी शुद्ध झाल्यामुळे आपल्याला म्हणजे ज्ञान शुद्ध होईल, म्हणजे ते दिव्य ज्ञान आपल्याला समजेल. आणि मग त्याची परिणती दिव्य ज्ञानामध्ये झाल्यामुळं आपण कृष्ण म्हणजे तो सर्वश्रेष्ठ यज्ञ बनेल. पण असं नाही झालं तर काय होईल, भौतिक कर्मच होईल, कारण सगळं काही अशुद्ध राहील. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या श्लोकावर येऊ. हा मग आता हा महत्वाचा श्लोक. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस तत्वदर्शिना. म्हणजे मग आता हे दिव्य ज्ञान मिळवायचा मार्ग कोणता, तर आध्यात्मिक गुरूंकडे जा. मग सत्य जाणण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तद्विधी. म्हणजे काय तर ह्या शब्दाचा अर्थ काय तर आध्यात्मिक गुरूंकडे जा. मग आता प्रणिपातेन म्हणजे आध्यात्मिक गुरूंकडे जायचं आणि काय करायचं तर परिप्रश्नेनं म्हणजे नम्रतापूर्वक त्यांना शरण जा, त्यांची सेवा करा. आणि मग कुतूहल किंवा जिज्ञासा करा. मग ते काय करतील की ते तुमच्यावरती जे आहे ते संतुष्ट होतील त्यांच्या सेवेद्वारे, नम्रतेद्वारे. तुम्ही त्याला शरण गेल्यामुळं, त्यांची सेवा केल्यामुळं. आणि मग ते आत्मसाक्षात्कारी व्यक्ती असतात, ते स्वरूप सिद्ध व्यक्ती असतात. मग ते काय करतील, तुम्हाला ज्ञान देतील, कारण त्यांनी भगवत तत्व पाहिलंय, परतत्वाला जाणलंय. म्हणजे गुरु शिष्य परंपरेच्या द्वारे अशा पद्धतीनं हे ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर आपल्याला जर उन्नत व्हायचं असेल तर आपण गुरूंना शरण गेलं पाहिजे. म्हणजे काय की गुरु हे साक्षात भगवान यांना जाणणारे असतात आणि ते स्वरूप सिद्ध असतात. मग त्यांना जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याकडे दोन गोष्टी असायला पाहिजेत. नम्रतेनं त्यांच्या चरण कमलांशी जाऊन त्यांची सेवा केली पाहिजे. आणि मग सेवेमुळे संतुष्ट झाल्यावर ते आपल्याकडचं सगळं ज्ञान देऊन टाकतात भक्ताला. आणि तेव्हा त्यांना आपण जिज्ञासा करून आपल्या मनातल्या शंका विचारून जे आहेत तर ते प्रश्न विचारून आपण जे आहे ते ज्ञानामध्ये उन्नत व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग ते काय करतात, जेव्हा ज्ञान देतात तेव्हा दीक्षा देतात, म्हणजे आपल्याला स्वीकारतात सुद्धा ते. म्हणजे आपल्याला दीक्षित करतात भगवत ज्ञानामध्ये, त्या दिव्य ज्ञानामध्ये. आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर पुढे जाण्यासाठी आपल्याला शिष्य म्हणून ते स्वीकारतात. मग आधी आपण एक यशस्वी शिष्य झालं पाहिजे आणि मग आपली इच्छा पाहतात, तळमळ पाहतात ते. आणि मग आपल्याला असं दिव्य ज्ञान दीक्षा देऊन म्हणजे शिष्य म्हणून स्वीकारून ते प्रदान करतात पहा. मग हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून आध्यात्मिक गुरूंकडूनच आपण केवळ श्रवण करावं. आणि त्यासाठी दोन गोष्टी आहेत, नम्रता आणि सेवा. श्रीकृष्ण सुद्धा पहा, जेव्हा पृथ्वी तलावर आले तेव्हा त्यांनी काय केलं, सांदीपनी मुनींकडे गेले आणि त्यांच्याकडून त्यांनी दिव्य ज्ञान जे आहे ते ग्रहण केलं. आणि म्हणून गुरु कसे असतात, शिष्याविषयी दयाळू असतात. आणि म्हणून शिष्यानं नेहमी कसं असलं पाहिजे, नम्र असलं पाहिजे आणि गुरुसेवेमध्ये जे आहे ते तत्पर असलं पाहिजे. तेव्हा ज्ञान आणि शिष्यांच्या शंका यांचं आदान प्रदान होतं. मग याचं एक उदाहरण समजून घ्या. भक्ती सिद्धांत सरस्वती जे आपले श्रील प्रभुपाद यांचे गुरु आहेत, त्यांच्याकडे पंडित मदन मोहन मालवीय जे उत्तम असे राजकारणी होते त्या काळातले गेले आणि ते म्हणाले, माझ्या मनात खूप प्रश्न आहेत तुम्हाला विचारायचे, तुम्ही शब्दकोशाचं निर्माण करता आहात. तर भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणाले, पहिल्यांदा तुम्ही जाऊन सेवा करा आणि मग तुमचे प्रश्न आहेत त्यांची मी उत्तरं देतो. मग त्यांनी ठीक आहे म्हणाले. ते जाणत होते की मोठे आध्यात्मिक यती आहेत. मग ते काय केले की त्यांना जी सेवा दिली ती त्यांनी केली. मग ती सेवा कुठली होती तर भगवान यांची जी भांडी होती ना, भगवान यांच्या सेवेतली म्हणजे पूजेतली, ती सगळी स्वच्छ करायची, घासण्याची सेवा केली. मग ती सेवा करून ते आले आणि मग त्यांनी विचारलं की आता तुमचे प्रश्न विचारला. तर ते काय म्हणाले की आता मला म्हणजे सेवा करूनच माझ्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळाली, तर आता मला कुठला प्रश्नच राहिला नाही. अशा पद्धतीनं दिव्य साक्षात्काराच्या स्तरावर गुरु असतात आणि त्याद्वारे ते आपल्या शिष्याचा उद्धार करत असतात. आणि म्हणून आपण अशा आध्यात्मिक गुरूंकडे गेलं पाहिजे की जे प्रामाणिक प्रतिनिधी असतात भगवान यांचे. भगवान यांचं त्यांना
प्रकाश रूप मानलं जातं. म्हणून गुरु आणि भगवान हे अभिन्न मानले जातात. म्हणून गुरूंचा पण तितकाच सन्मान आपण करणं आवश्यक आहे की जसं भगवान यांचा करतो. आता पुढे जाऊ आपण त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. मग आत्मसाक्षात्कारी पुरुषांकडून वास्तविक ज्ञान प्राप्ती झाल्यावर तू पुन्हा मोहित होणार नाहीस, कारण त्या ज्ञानाद्वारे सर्व प्राणी परमात्म्याचे अंश आहेत, अर्थात माझेच आहे ते पाहू शकशील. म्हणजे जेव्हा आत्मसाक्षात्कारी गुरु असतात त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त होतं तेव्हा ते यथार्थ रूपात जे जसं आहे तसं आपण पाहू शकतो. म्हणजे आपण सत्वगुणामधून शुद्ध सत्वगुणामध्ये होतो आणि सत्वगुणामध्ये 9 द्वार आपली प्रकाशित होतात आपल्या शरीराची. म्हणजे जी वस्तू जशी आहे तशीच पाहता येते आपल्याला. आणि त्याद्वारे आपण श्रीकृष्णांचे अंश आहोत हे आपल्याला समजतं आणि आपलं कार्य काय भगवान यांची सेवा करणं. मग त्याद्वारे आपण भगवत सेवेमध्ये स्वतःला संलग्न करतो. पाहण्याची पुष्टी भागवतात पण दिली गेली. मग अशा पद्धतीने जेव्हा कार्य होतं तेव्हा भगवान यांच्या बद्दलचं दिव्य ज्ञानामध्ये आपल्याला गुरुस्थिती करू शकतात. आपण परमात्म्याचे अंश आहोत त्यामुळे आपली अशी शुद्धी होते त्या ज्ञानाद्वारे आणि मग आपण भगवान यांचेच अंश आहोत त्यामुळे भगवान यांना पण त्या दिव्य स्तरावर जाऊन आपण त्यांना पाहू शकतो, भगवान यांची सेवा करू शकतो. म्हणजे भगवत धामी आपण जाऊन तिथे भगवान यांची सेवा करू शकतो. मग हे सगळं जे आहे ते कुणामुळे साध्य होतं आध्यात्मिक गुरुमुळे. म्हणून आध्यात्मिक गुरु हे मध्यस्थ असतात भगवत सेवेपर्यंत पोहोचवण्याचे आणि भगवान यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे आणि त्याद्वारे आपल्याला ते शुद्ध सत्व म्हणजे भगवान आहेत त्या स्तरावर नेणारे जे आहेत ते आध्यात्मिक गुरु असतात. आता गुरूंची सेवा 2 प्रकारे होते. वाणीने पण होते म्हणजे गुरूंचे उपदेश ऐकायचे, गुरूंचं लेक्चर ऐकायचं, गुरूंचं प्रवचन ऐकायचं आणि गुरूंची शरीराने पण सेवा करायची. म्हणजे काय गुरूंचे उपदेश हे सगळं आपण ऐकलं, आज्ञेचं पालन केलं आणि शरीराची सेवा म्हणजे काय पाय चेपणे किंवा गुरूंसाठी जे काही म्हणतील ते सेवा करणे, कपडे धुणे अशा. पण आताच्या काळात ते शरीराने भोग करायचे म्हणजे भोंदू ढोंगी गुरु करतात तशी नाही बरं का, की स्त्रियांना म्हणजे स्त्रियांचा गैरवापर. तर हे सगळे भोंदू गुरु आहेत बरं का. तर गुरुंकडे सेवा करायला सुद्धा प्रभूजींना सांगितलं जातं. म्हणजे इतकं शास्त्र आपलं जे आहे त्याची तत्व इतकी शुद्ध स्तरावर आहेत पहा. म्हणजे गुरूंची अशा पद्धतीने आपण सेवा केली योग्य प्रकारे तर त्याद्वारे काय होतं आपण गुरुकृपा प्राप्त करू शकतो. जशी भगवान श्रीकृष्णांनी सांदीपनी मुनींची केली पहा, जशी श्रीरामचंद्रांनी वशिष्ठ आणि विश्वामित्रांची केली पहा, चैतन्य महाप्रभूंनी ईश्वरपुरींची केली पहा. म्हणजे भगवान स्वतः जे आहेत ते भक्त रूपात आले. म्हणजे किंवा त्यांना म्हणायचं प्रेम पुरुषोत्तम म्हणजे चैतन्य महाप्रभू, मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे भगवान श्रीराम आणि जे आपण म्हणू की पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर ते म्हणजे कोण आहे तर कृष्ण रूपात आले. तर तेव्हा सुद्धा त्यांनी काय केलं या शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन केलं. मग आपण पण त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करायचं. आता पुढे जाऊ आपण त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ 36व्या. मग आता तू जरी सर्व पापी लोकांमध्ये अत्याधिक पापी असलास तरी दिव्य ज्ञानरूपी नौकेमध्ये आरूढ होऊन तू दुःखरूपी महासागर पार करण्यात समर्थ होशील. मग इथे भगवान काय म्हणतात जरी आता आपल्यासारखा एखादा पापी असेल व्यक्ती पण जेव्हा म्हणजे अत्यंत पाप असेल केलेलं तर जेव्हा दिव्य ज्ञानाच्या स्तरावर म्हणजे कृष्ण भावनेमध्ये आपण येतो आणि आपलं भौतिक जग कसं आहे ते वणव्यासारखं आहे आणि तिथं अविद्यारूपी महासागर आहे. मग म्हणजे अशा पद्धतीचं त्याचं वर्णन होतं. मग आता कुष्ठल पोहणारा जो असतो तो महासागरामध्ये पोहून जातो. मग आता यासाठी मग भगवान यांची मदत मिळणं आपल्याला आवश्यक आहे म्हणून भगवान हे महान उद्धारक आहेत. मग त्यांच्या मदतीने आपल्याला भगवान यांना शरण जाऊन त्यांच्याविषयीचं दिव्य ज्ञान गुरूंच्या माध्यमातून प्राप्त करून गुरूंच्या मार्गदर्शनामुळे ज्ञानरूपी नौका ही गुरु प्रदान करतात आणि त्याचं नाविक कोण आहेत गुरु असतात. आणि मग महासागर जो दुःख रूप आहे तो पार करून कोण नेतात भगवान नेतात. म्हणजे अशा पद्धतीचं सामर्थ्य आपल्यामध्ये भगवान जे आहेत ते निर्माण करतात आणि त्याद्वारे आपण कृष्ण भावना रूपी ही नौका जी आहे ती खूप उत्तम पद्धतीने म्हणजे जे आहे तर अगदी सुगम पद्धतीने जर आपण नेली तर निश्चितच या भवसागराला आपण पार करू शकतो. तर पुढे जाऊ आपण आता ज्याप्रमाणे 37वा श्लोक ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी सरपण भस्मसात करून टाकतो त्याप्रमाणे अर्जुना ज्ञान रूपी अग्नी सर्व प्राकृत कर्मबंधन भस्मसात करून टाकतात. म्हणजे काय की आत्मा आणि परमात्मा यांच्याविषयीचं ज्ञान तर यांच्या संबंधित परिपूर्ण ज्ञान जे आहे तर त्याचं म्हणजे ज्ञान रूपी अग्नी म्हटलंय. म्हणजे असं विशुद्ध ज्ञान जे आहे हाच केवळ काय करतो पाप कर्माची फळं भस्मसात करतो. म्हणजेच काय तर पाप कर्माचीच नव्हे पुण्य कर्माची पण फळं भस्मसात कशी करतो तर जेव्हा आपल्याला समजतं की भगवान हे आपले स्वामी आहेत परमात्मा स्वरूपात आपल्या हृदयात साक्षी आहेत आणि आपण त्यांचा जीवात्मक अंश आहोत आणि आपल्या
कर्माचं नियंत्रण भगवान करतात, तेव्हा हे परिपूर्ण ज्ञानास्थित होऊन काय करतो आपण, भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा करतो. आणि मग ह्या सेवेद्वारे काय होतं, आपली सगळी फळं पाप पुण्याची सगळी नष्ट होतात. कर्मबंधनाच्या म्हणजे ज्या सगळ्या अवस्था आहेत तर त्यातून आपण मुक्त होतो. आणि त्याद्वारे काय करतो, आपलं संचित कर्म म्हणजे गतजन्मीच आणि क्रियमान कर्म म्हणजे ह्या जन्मी जे आपण वर्तमान जन्मात केलेलं असतं याची सगळी सगळी फळं म्हणजे जे फळामुळे बंधनं निर्माण झालेली असतात ती सगळी भस्मसात होतात. आणि त्याद्वारे आपण काय होतो, सगळ्या कर्मबंधनातून मुक्त होतो. म्हणून त्याला प्रज्वलित अग्नी म्हणले ज्ञानाचा, म्हणजे इतकं दिव्य ते ज्ञान आहे. आणि त्याची तुलना सर्पण म्हणजे आपली कर्माची बंधनं विविध यांच्याशी केली. याद्वारे आपण काय करू शकतो, कर्मबंधनातून मुक्त होतो. आता पुढे जाऊ आपण, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा, 38 नंबरच्या श्लोकावर. मग आता या जगात दिव्य ज्ञानासारखं विशुद्ध उदात्त असं काहीही नाही. आणि असं ज्ञान सर्व सिद्धींचं परिपक्व फळ आहे. भक्तियोगाच्या आचरणामध्ये निपुण झालेला साधक योग्य समयी स्वतःमध्येच या ज्ञानाचे आस्वादन करतो. आता दिव्य ज्ञान म्हणजे अध्यात्म ज्ञान, आणि हे दिव्य ज्ञानासारखं विशुद्ध म्हणजे इतकं विशुद्ध का म्हणलंय, विशुद्ध सत्वामध्ये भगवान, त्यामुळे त्यांचं दिव्य ज्ञान म्हणजे ते विशुद्ध असतं. म्हणजे एकदम सर्वात शुद्ध त्याला म्हणायचं विशुद्ध. आणि अज्ञान हे आपल्या बंधनाचं कारण. आणि मग ह्याच्या विरुद्ध काय तर ज्ञान हे आपल्या मुक्तीचं कारण. कुणाविषयीचं ज्ञान, भगवान यांचं विषयीचं. मग हे ज्ञान म्हणजे काय आहे तर भक्तिमय सेवेचं परिपक्व फळ. कारण भक्तिमय सेवा केल्यामुळेच भगवान यांच्याविषयी आपल्याला ज्ञान होतं, भगवान कसे आहेत, त्यांना कशी सेवा आवडते, त्यांची सेवा कशी करायची. आणि त्याद्वारे आपण काय करतो की जे आहे ते आपण आध्यात्मिक स्तरावर उन्नत होतो आणि त्याद्वारे आपण शांती प्राप्त करतो. आणि मग ही शांती म्हणजे काय, कृष्ण भावना व्यक्तीचं म्हणजे जे आहे तर त्याची प्रगती म्हणजे शांती प्राप्त होणे म्हणजेच कृष्ण भावनामृतामध्ये प्रगती होणे. आणि मग भगवद्गीतेचा उद्देश काय तर शांती आणि सुख प्रदान करणं. मग ह्या लोकांमध्ये जे जे जन्म घेतात त्या प्रत्येकाला भगवद्गीतेनुसार आपल्याला कर्म बदलण्याचं मार्गदर्शन केलं जातं. आणि त्यानुसार त्या प्रत्येकाला अधिकार आहे की तो शांती आणि सुख प्राप्त करू शकतो. हाच भगवद्गीतेचा अंतिम उद्देश आहे. मग तिथं मी अमेरिकन, मी अमुक जातीचा, मी तमुक जातीचा, मी भारतीय असं काही नाही. प्रत्येक जीवाला मुक्ती मिळू शकते केवळ आणि केवळ. आणि शांती मिळू शकते, सुख मिळू शकतं केवळ आणि केवळ भगवानांच्या उपदेशांचं ग्रहण करून त्याद्वारे आपण अनुसरण केलं तर. आता पुढच्या श्लोकावर येऊ, 39 नंबरच्या. हा माताजी. हा, मग जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिय जे आहेत ती संयमित केली आहेत असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे, असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. म्हणजे आपण समजून घेऊ की भक्ती मार्गावरचा पहिला म्हणजे पाऊल म्हणजे श्रद्धा. मग श्रद्धावान मनुष्य कोण, की जो दृढ विश्वास ठेवतो. तर दृढ विश्वास जे आहे त्याची परिणिती श्रद्धेमध्ये होते, दृढ श्रद्धेमध्ये. आणि मग भगवान यांच्याविषयीचं ज्ञान प्राप्त केल्यावर कृष्ण भावनेमध्ये कर्म म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी कर्म केलेला जो व्यक्ती असतो त्याला श्रद्धावान म्हणले. मग असा व्यक्ती दृढ श्रद्धेद्वारे भक्तिमय प्रेममय सेवा करून भगवान यांच्यासाठी जो हरे कृष्ण महामंत्र आहे तर त्याचं म्हणजे जो आहे तर त्याचं म्हणजे जे आहे तर त्याचा जप करून भगवान यांच्या संतुष्टीसाठी आपल्या हृदयामध्ये जो भौतिक मळ आहे ना त्याचं सगळं नष्ट होईल आणि आपली इंद्रिय संयमित होतील. आणि श्रीकृष्णावरची जेव्हा आपली अशी श्रद्धा दृढ होते तेव्हा इंद्रिय पण संयमित होतात आणि त्यामुळे कृष्ण भावनेमध्ये आपण दिव्य ज्ञानामध्ये स्थित होतो आणि अशा पद्धतीने आपल्याला पूर्णत्व प्राप्त होतं. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी. आता 40व्या श्लोकावर येऊ, की प्रमाणित शास्त्राविषयी संशय असणाऱ्या अज्ञानी श्रद्धाहीन मनुष्यांना भगवत भावनेची प्राप्ती होत नाही तर त्यांचे पतन होतं. संशयी मनुष्यांना या लोकामध्ये किंवा परलोकातील सुखाची प्राप्ती होत नाही. म्हणजे काय म्हणले की नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्मना. म्हणजे काय की अनेक प्रमाणित आणि आदर्श शास्त्रांपैकी भगवद्गीता शास्त्र आहे. मग त्यानुसार आपण प्रयास केला तर मनुष्याचा या अधिकृत शास्त्रावर विश्वास नाही आणि ज्ञान नाहीये. ज्ञान नाही म्हणून विश्वास नाही आणि विश्वास नसल्यामुळं भगवद्गीतेचे किती पण संदर्भ दिले तरी अशा व्यक्तींना श्रद्धाच नसते भगवद्गीतेच्या उपदेशावर. मग आता श्रीकृष्णावर किंवा श्रीकृष्णाच्या भक्तिमय सेवेवर तर विश्वासाचाच अशा लोकांना प्रश्न नसतो. मग ते संशय घेतात. मग अशा संशयी लोकांना काय होतं की त्यांचं पतन होतं, श्रद्धाहीन असतात, अज्ञानी असतात आणि ते संशय पण घेतात. त्यामुळे त्यामुळे काय होतं त्यांना हा लोक म्हणजे या पृथ्वी लोकात आणि अन्य कुठल्या लोकात जिथे जातील तिथे पण त्यांना सुख मिळत नाही. पहा, आता उदाहरण घेऊया. एक पोप होते, प्रसिद्ध धर्मगुरू होते बरं का.
ते सांगायचे, बायबल मधले उपदेश सांगायचे हा, की भगवान हे अत्यंत दयाळू आहेत, भगवान सर्वव्यापी आहेत. आणि भगवान जे आहेत तर ते कसे सर्वोच्च नियंत्रक आहेत असं सांगायचे. तर त्यांच्या मुलीचा मृत्यू झाला काही आजाराने. मग त्यांच्या मनात संशय आला की भगवान सर्वव्यापी असते तर मग माझ्या मुलीला त्यांनी वाचवलं का नाही. मग त्यांच्या मनात प्रश्न आला की भगवान जे आहेत ते सगळ्यांचं त्यांना ज्ञान आहे आणि सगळ्यांविषयी दयाळू आहेत, तर मग माझ्या आपल्या भक्ताच्या मुलीवर त्यांनी का नाही दया केली. आणि भगवान जर सर्वोच्च नियंत्रक आहेत तर मग त्यांनी आधीच नियंत्रण करायला पाहिजे होतं ना, माझ्या मुलीला आजार झाला. मग अशा पद्धतीनं संशय घेतला आणि चुकीच्या स्तरावर विचार केला, भौतिक झाली ती, भौतिक आसक्ती पोटी ती विचार प्रक्रिया झाली. असे जे लोक असतात ना, जे ज्यांना ज्ञान पण नसतं म्हणजे आणि श्रद्धाही नसतात तर आणि संशयी असतात, मग त्यांचं पतनच होतं ना. त्यांना ह्या पृथ्वी लोकात सुख मिळतं ना, अन्य कुठल्या लोकात गेल्यावरती ते सुखी होऊ शकतात पहा. आणि म्हणून आपण गुरु शिष्य परंपरेद्वारे आचार्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करून असं ज्ञान घेतलं पाहिजे, अन्यथा अशा पद्धतीनं आपण भरकटू आणि पतित होऊ. आता 41व्या श्लोकावर येऊ आपण, की आपल्या कर्मफळांचा त्याग करून जो भक्ती योगयुक्त कर्म करतो आणि दिव्य ज्ञानाद्वारे ज्याचे संशय नष्ट झाले आहेत तोच वास्तविकपणे आत्मस्थित आहे. म्हणजे काय की यामध्ये हे धनंजय तो कर्मबंधनांनी बद्ध होत नाही. म्हणजे साक्षात भगवान यांनी जसं ज्ञान दिले तसं जर आपण घेतलं भगवद्गीतेच्या उपदेशांनुसार, तर भगवान यांच्या कृपेमुळे तो दिव्य ज्ञानामध्ये स्थित होता सविक्षय आणि त्याच्या मनातले किंतु परंतु संशय सगळे सगळे निघून जातात पहा. आणि कृष्ण भावनेमध्ये तो काय होतो तर संलग्न होतो. मग असा जो व्यक्ती तो आत्मज्ञानामध्ये स्थित होतो, कारण आत्म्यालाच ज्ञान हवं ना, तो आत्मस्तरावर मग तो कार्य करेल. मग असा जो व्यक्ती आहे तो आत्मस्तरावर कार्य करतो, आत्मज्ञानामध्ये स्थित होऊन, आणि त्यामुळे काय होतं सगळ्या कर्मबंधनातून मुक्त होतो. आता शेवटचा श्लोक माताजी 42वा श्लोक आहे स्क्रीनला. म्हणून अज्ञानामुळे तुझ्या हृदयात जे संशय उत्पन्न झाले आहेत ते ज्ञानरूपी शस्त्राने कापून टाकले पाहिजेत. हे भारता योग युक्त होऊन उठ आणि युद्ध कर. म्हणजे काय की भगवान काय म्हणतात, तस्मात् ज्ञान संभूतम रस्तम ज्ञान सिनात्मना चित्वेनम संशयम योगम आतिष्ठो तिष्ठ भारत. म्हणजे काय, अज्ञानामुळे तुझ्या हृदयात जे काही संशय उत्पन्न झाले ते हे ज्ञान जे आहे भगवान यांच्या विषयीचं आत्मा आणि म्हणजे परमात्मा यांच्याविषयीचं ज्ञान आणि मग भक्तिमय सेवेद्वारे तो कसा परिपूर्ण यज्ञ होतो तर ह्या विषयीचं ज्ञान, हे जेव्हा ज्ञान होणं मग ह्याला म्हणायचं की भगवान यांच्याविषयीचं सत्य जाणं. मग भगवान यांच्याविषयीचं हे सत्य जाणल्यावर भगवान यांचा अंश असलेला जीवात्मा जो आहे तो दिव्य स्तरावर कर्म करतो, म्हणजे कृष्ण भावनाभावित कर्म करतो पहा. मग हा जो म्हणजे अशा पद्धतीचं जे कर्म असतं म्हणजे त्याद्वारे तो योगयुक्त हो म्हणतात भगवान. कसं तर अज्ञान म्हणजे जे अज्ञान आहे तर संशय आहेत मनामध्ये, ते सगळे जे आहेत ते ज्ञानरूपी म्हणजे भगवान यांच्या विषयीचं ज्ञान त्यांच्या उपदेशातून घेऊन ते या ज्ञानरूपी शस्त्राने अज्ञान कापून टाक. आणि योगयुक्त म्हणजे होणं म्हणजे काय तर भगवान यांचा जीवात्मक अंश आपला आत्मा सनातन आहे. मग या सनातन आत्म्याचं सनातन कर्म म्हणजे काय की भगवान म्हणजे सनातन आत्म्याचं दिव्य सनातन असे भगवान आहेत, तर जे आपले स्वामी आहेत त्यांच्यासाठी केलं जाणारं आध्यात्मिक दिव्य कर्म किंवा आध्यात्मिक स्तरावरचं दिव्य कर्म ते सनातन कर्म ठरेल. मग ह्यालाच म्हणते योगयुक्त होणं किंवा भगवान यांच्यासाठी म्हणजे आत्म्याने केलेल्या शाश्वत किंवा सनातन क्रिया. मग आता वेगवेगळ्या यज्ञांच्या द्वारे ही शुद्धीकरणाची प्रक्रिया आपण करतो, पण खरी कृष्ण भावना जी आहे तर ती काय करते आपल्याला भगवत प्रेमामध्ये स्थित करू शकते. आणि म्हणून ज्ञान यज्ञामध्ये म्हणजे जे आहे ज्ञानमय यज्ञ हाच विशुद्ध आध्यात्मिक यज्ञ आहे. द्रव्य यज्ञ किंवा हे सगळे जे आहेत हे भौतिकच राहतात आत्मसाक्षात्कारासाठी आपण केले तरी. आणि जो भक्तिमय सेवेमध्ये स्वतःला परिपूर्ण संलग्न करतो तर त्याचा वास्तविक परिपूर्ण यज्ञ काय तर तो सगळी कर्म आध्यात्मिक स्तरावर करतो, आत्मस्तरावर करतो आणि अशा दिव्य ज्ञानामध्ये स्थित होतो. आणि त्या ज्ञानाच्या शस्त्राने काय करतो, अज्ञान जे आहे ते अज्ञान रूपी जे हे सगळं जे आहे ते सगळं अज्ञान रूपी शस्त्राने सगळं ज्ञानरूपी शस्त्राने सगळं अज्ञान जे आहे ते कापून म्हणजे टाकतो. आणि असा जो आहे तो योगयुक्त होतो म्हणजे भगवान यांच्याशी जोडला जातो. भगवान यांच्या अहेतुकी कृपेमध्ये म्हणजे कृपेस तो पात्र होतो. मग यासाठी कोण मदत करतं
तर आपल्याला प्रामाणिक आध्यात्मिक गुरु, त्यानंतर शास्त्र आणि साधू, मग हे तिघांच्यामुळं आपल्याला काय होतं, हे ज्ञान मिळतं. साधू गुरु शास्त्र म्हणजे असे भगवत भक्त असतात उच्च कोटीचे, शुकदेव गोस्वामी जसे आहेत, किंवा त्यांना साधू असं म्हणलं. गुरु म्हणजे कोण, तर प्रमाणित आध्यात्मिक गुरु. आणि शास्त्र म्हणजे भगवद्गीता, भागवत यांसारख्या शास्त्रांच्या अध्ययनातून आपल्याला हे सगळं ज्ञान मिळतं, जे सूर्यदेवाला प्रदान केलं भगवान यांनी, गुरु परंपरेतून आलं. मग त्याच परंपरेतून भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचली आणि त्याद्वारे आपण स्वतःला या अध्ययनामध्ये उन्नत करू शकतो. आणि त्याद्वारे काय करू शकतो, या ज्ञानाच्या शस्त्राद्वारे आपलं अज्ञान जे आहे ते आपण नष्ट करू शकतो. आणि म्हणून भगवान हाच सल्ला, हेच मार्गदर्शन अर्जुनाला देतात, की म्हणून तू योगयुक्त हो, अशा पद्धतीचं ज्ञान तू समजून घे तू. आणि त्याद्वारे तू काय कर, माझ्या असलेला जो संबंध आहे तो दिव्य स्तरावर जो आहे तो दृढ कर. म्हणजे काय कर, माझ्या आज्ञेचं पालन कर, माझ्या संतुष्टीसाठी तू सज्ज हो. आता उठ आणि युद्ध कर, की त्याद्वारे तुझं दिव्य ज्ञानामध्ये स्थित होऊन केलं गेलेलं दिव्य कार्य म्हणजे आध्यात्मिक कर्म म्हणजे ते परिपूर्ण यज्ञ होईल. आणि ती यज्ञामध्ये आहुती म्हणजे तू केलेले तू केलेलं जे युद्ध आहे ते होईल. म्हणजे युद्धामधले हल्ले किंवा युद्ध क्रिया जी आहे ते, तर हे सगळं होईल. आणि त्याद्वारे काय होईल, तर कृष्ण कृपेची तुला प्राप्ती होईल. अशा पद्धतीनं भगवान जे आहे ते अर्जुनाला ज्ञान देतात. इथे आपला अध्याय संपला. कोणाला काही शंका असेल तर विचारूया. हरे कृष्ण. थोडासा हा भाग क्लिष्ट होता, त्यामुळं थोडासा आपण वेळ घेतला. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. तर आपण जॉब करूया. त्याआधी कोणाची काही शंका असतील तर विचारूया. हरे कृष्ण.